हरे कृष्ण। ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा, तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. एक सेकंद द्या, मला मी पाणी घेऊन येते. हरे कृष्ण. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रील प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजींच्या चरणी साष्टांग दंडवत आणि एस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करतो आहोत. तर अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग, ज्यामध्ये आपण बघतो आहोत की भगवंत आपल्या ऐश्वर्याचं दर्शन देणारच आहेत याच्यामध्ये, संक्षिप्त स्वरूपात, पूर्ण स्वरूपात नाही, जे 10व्या अध्यायामध्ये भगवंताने विभूती योगामध्ये दाखवलेलं आहे. तर आपण इथे बघतो आहोत की तत्वतः भगवंतांना जाणणारे, तर ज्याप्रमाणे आधीच्या श्लोकामध्ये आपण जाणलं की येस, जे षड ऐश्वर्याने नटलेले आहेत असे भगवंत, तर यांना फक्त भक्तच जाणू शकतात, कारण तत्वतः जे भगवंतांना जाणू शकतात. आणि म्हणून अपूर्ण आणि मंद इंद्रियांद्वारे कोणीही भगवान श्रीकृष्णांना तत्वतः जाणू शकत नाही. म्हणून भक्तांनी केलेल्या भगवंतांच्या प्रेमप्रेमी सेवेमुळे प्रसन्न होऊन ते स्वतः भक्तांपुढे प्रकट होतात. कारण कसं आहे ना, भगवंत हे भक्तवत्सल आहेत, भावाग्रही जनार्दन आहेत, आणि म्हणूनच भगवंतांना भक्तांचा सहवास हा हवा असतो. आणि म्हणूनच जे भक्त भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला पूर्णपणे, ज्यांची मन इंद्रिय हे सगळं भगवंतांपाशी त्यांनी वाहिलेलं असतं, अशा या भक्तांपाशी भगवंत निश्चितच प्रकट होतात. मग भगवंत भक्तांसमोर नाही प्रकट होत. जसं आपण एखाद्या चित्रकाराचं उदाहरण घेतलं की त्याची जी कला आहे ती काही ठराविक लोकांना माहिती आहे, मग तो त्यांना सांगतो ती. पण ज्यांना त्याबद्दल काहीच माहिती नाहीये त्यांना त्याबद्दल सांगूनही काही उपयोग नसतो. आणि म्हणूनच भगवंत फक्त भक्तांपुढे प्रकट होत आहेत, मायावादी आणि अभक्तांपुढे भगवंत प्रकट होतच नाहीत. कारण भगवंत हे भक्तवत्सल आहे, आणि भक्तांचा सहवास, जसा भक्ताला भगवंतांचा सहवास प्रिय असतो, तसाच भगवंतांनाही भक्तांचाच सहवास प्रिय असतो. म्हणूनच भक्त भगवंतांसाठी विशेष. 4थ्या श्लोकावर जाऊया आपण. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यमे भिन्ना प्रकृतिरष्टधा. वाचणार योजना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचते मी. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या 8 माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत. तात्पर्य: भगवत विज्ञानामध्ये भगवंतांच्या स्वरूप स्थितीचे आणि त्यांच्या विविध शक्तींचे विश्लेषण केले जाते. भौतिक शक्तीला प्रकृती असे म्हणतात, किंवा सात्वत तंत्रात सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या विविध पुरुषावतारांची शक्ती असे म्हणतात.
माताजी हे वाचता का श्लोक? तर विष्णोस्तु त्रीणि रूपाणि पुरुषाख्यान्यथो विदुः एकं तु महतः सृष्ट द्वितीयं संस्थितं तृतीयं सर्वभूतस्थं तानि ज्ञात्वा विमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राकृत सृष्टीच्या निर्मितीकरता भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप तीन विष्णू रूपे धारण करते. पहिले महाविष्णू हे रूप महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीचे निर्मिती करते. दुसरे गर्भोदकशाही विष्णू हे रूप प्रत्येक ब्रह्मांडामध्ये वैविध्यपूर्ण निर्मिती करण्यासाठी प्रवेश करते. तिसरे क्षीरोदकशाही विष्णू हे रूप सर्व ब्रह्मांडामध्ये सर्वव्यापी परमात्मा म्हणून विस्तारित होते. परमात्मा हा अणूंमध्येही उपस्थित असतो. जो कोणी या तीन विष्णू रूपांना जाणतो तो भौतिक जंजाळातून मुक्त होतो. हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. भौतिक प्रकृतीतील सर्व कार्यांचे मार्गदर्शन हे या तीन विष्णू रूपांद्वारे केले जाते. या पुरुषांना अवतार असे म्हटले जाते. सामान्यपणे ज्या मनुष्याला भगवत तत्व श्रीकृष्ण ज्ञात नाही त्याला वाटते की हे प्राकृत जग जीवांच्या उपभोगासाठी आहे आणि जीव हेच पुरुष निर्माते नियंते आणि भौतिक शक्तीचे भोगते आहेत. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे नास्तिकांचा हा निष्कर्ष खोटा आहे. प्रस्तुत श्लोकामध्ये श्रीकृष्ण हेच प्राकृत सृष्टीचे आदिकारण असल्याचे सांगण्यात आले आहे. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहेत. निर्विशेष वाद्यांचे लक्ष ब्रह्मज्योती ही सुद्धा वैकुंठ लोकातील अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक शक्ती आहे. वैकुंठ लोकामध्ये ज्याप्रमाणे आध्यात्मिक वैविध्य आहे त्याप्रमाणे ब्रह्मज्योतीमध्ये नाही आणि निर्विशेषवादी या ब्रह्मज्योतीचा शाश्वत परमलक्ष म्हणून स्वीकार करतात. परमात्मा रूप ही क्षीरोदकशाही विष्णूंचे अस्थायी सर्वव्यापी रूप आहे. भगवद्धामात परमात्मा रूपाची अभिव्यक्ती नित्य असत नाही. म्हणून वास्तविक परम सत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते सर्व शक्तिमान पुरुष आहेत आणि विविध प्रकारच्या भिन्न आणि अंतरंग शक्तींनी युक्त आहेत. वर सांगितल्याप्रमाणे भौतिक शक्तीमध्ये 8 प्रधान अभिव्यक्ती आहेत. यांपैकी प्रथम म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश होत. यांना स्थूल किंवा विराट सृष्टी म्हटले जाते आणि यामध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या 5 इंद्रिय विषयांचा समावेश करण्यात आला आहे. भौतिक विज्ञानात या 10 तत्वांशिवाय इतर कशाचाही समावेश नसतो. परंतु मन, बुद्धी, अहंकार या 3 तत्वांकडे भौतिकवाद्यांनी दुर्लक्ष केले आहे. मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या तत्वज्ञानांना सुद्धा पूर्ण ज्ञान नसते, कारण त्यांना सर्व गोष्टींचे उद्गम भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान नसते. मिथ्या अहंकार मी आणि माझे हा सांसारिक जीवनाचा मूलाधार आहे आणि यामध्ये भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. बुद्धी ही संपूर्ण भौतिक सृष्टी किंवा महत्त्वाचा निर्देश करते. म्हणून भगवंतांच्या 8 भिन्न शक्तींद्वारे भौतिक जगताची 24 तत्वे अभिव्यक्त होतात. ही 24 तत्वे म्हणजे नास्तिक सांख्य तत्वज्ञानाची विषयवस्तू आहे. मूलतः ही सारी तत्वे म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीच्या उपशाखा आहेत आणि त्या त्यांच्यापासून भिन्न होतात. परंतु अल्पज्ञ सांख्य तत्वज्ञानांना श्रीकृष्ण ही सर्व कारणांचे कारण आहे हे ज्ञात नसते. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सांख्य तत्वज्ञानाच्या विवेचनाचा विषय म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या केवळ बहिरंग शक्तीची अभिव्यक्ती होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे भगवंताने इथे स्वतःच्या ज्या शक्ती, मग ज्या पंचमहाभूतांना आपण म्हणतो, तर त्या पंचमहाभूतांचा जे मूळ आहे ते भगवंतांपासूनच आहे. आणि म्हणूनच जी भौतिक शक्ती आहे, जी भौतिक प्रकृती आहे, त्या भौतिक प्रकृतीला विविध प्रकारची, म्हणजे कशा प्रकारे, तर एक मिनिट. येस. तर भगवंतांच्या या शक्ती ज्या आहेत, इथे भगवंतांच्या या शक्तींविषयी वर्णन केलेलं आहे. आणि ही भौतिक प्रकृती तशीच आध्यात्मिक प्रकृती, मग पुढे जाऊन आपल्याला ज्या अपरा शक्तींविषयी जाणून घ्यायचंय. कारण या भौतिक प्रकृतीची जी निर्मिती आहे ही भगवंतांनीच केलेली आहे. आणि मग या पृथ्वी, आप, वायू, अग्नी, जल या 5 तत्वांबरोबरच बुद्धी, मन आणि अहंकार, खोटा अहंकार, या 3 तत्वांना सुद्धा धरलेला आहे. आणि याप्रमाणे या 8 मूलभूत अशा गोष्टींविषयी भगवंतांनी इथे विश्लेषण करून सांगितलेलं आहे. त्याआधी आपण जेव्हा
याचा उल्लेख आला होता योजना माताजींनी जो प्रश्न विचारला, पुरुष अवतार. मग ज्या अवतारांना आपण गुण अवतार, लीला अवतार, पुरुष अवतार, हे सगळे जे अवतार आहेत त्याच्यामध्ये जसं मी म्हटलेलं की ज्याचं मी थोडीशी माहिती ग्रुपवर शेअर केलेली, की महाविष्णू, क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू या तीन तत्वांना मग भगवंतांचे हे अवतार जो तत्वतः जाणतो तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणतो. आणि म्हणूनच इथे भगवंतांच्या या पहिले महाविष्णू जे रूप आहे भगवंतांचे, ही संपूर्ण भौतिक शक्तीचं निर्मिती करत असते. गर्भोदकशाही विष्णू हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करत असतात आणि क्षीरोदकशाही विष्णू हे प्रत्येक हृदयाच्या, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये परमात्मा रूपाने जे निवास करीत असतात. अशा प्रकारे जो या तीन विष्णू रूपांना जाणतो तो या भौतिक जंजाळातून तोच भगवंतांना तत्वतः जाणू शकतो. तो भगवंतांचे हे अवतार म्हणजे महाविष्णू हे जे भगवंतांचं रूप आहे हे महत्तत्व नावाच्या संपूर्ण भौतिक शक्तीची निर्मिती करतं, की जे महत्तत्व आपण म्हणतो की ज्या जीवरूपी अशा सृष्टीची ब्रह्मांनी निर्मिती केलेली आहे. म्हणजे जसं आपण म्हटलं की बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, गर्भस्थ कोणाला करतायत, ते गर्भस्थ तर ते भौतिक प्रकृतीला गर्भस्थ करून ते जीवाची निर्मिती करतायत. आणि मग ही भौतिक प्रकृती म्हणजे काय आहे, तर हे महत्तत्व आहे. हे महत्तत्व जेव्हा जीवामध्ये जातं तेव्हा जीव या भौतिक सृष्टीमध्ये असलेला असतो. म्हणजे हे जे तत्व जाणून घ्यायचं आहे की या पंचतत्वांना भगवंतांनी हे पंचतत्वांचं, की कशा प्रकारे पंचतत्वांनी, पंचमहाभूतांनी हे शरीर बनलेलं आहे. आणि म्हणूनच जो कोणी या पुरुष अवतारांना यथोचितपणे जाणतो, मग या महाविष्णू जो क्षीरोदकशाही विष्णू आणि गर्भोदकशाही विष्णू हे तीन भगवंतांचे अवतार आहेत. महाविष्णू म्हणजेच कर्णोदकाचाही विष्णू, जे कारण सागरामध्ये पोहडलेले आहे. आणि मग अशा प्रकारे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू ही जी त्यांची दोन रूपं आहेत, ही गर्भोदकशाही विष्णू हे ब्रह्मांडामध्ये, तर क्षीरोदकशाही विष्णू हे परमात्मा रूपामध्ये प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये वास करताय. या तीन तत्वांना जाणायचे, या तीन अवतारांना जो जाणतोय तो निश्चितच भगवंतांना पूर्णपणे जाणतो. आणि म्हणून आपल्याला थोडंसं कळायला कठीणच नाही, पण काही काही जे शब्द आहेत ते तुम्हाला मी ज्याविषयी मग हे सांख्य योगाचं जे इथे उल्लेख आलेला आहे, ज्या सांख्य योगाला आपण देह आणि आत्म्याविषयी जे जाणलेलं आहे दुसऱ्या अध्यायाला, त्याला सांख्य योग म्हटलंय. हा सांख्य योग कपिल मुनींनी वर्णन करून सांगितलेला आहे, जिथे आपल्याला 13व्या अध्यायामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे आणि त्याच्याविषयी जास्त विश्लेषित स्वरूपात आपल्याला जाणता येणार आहे. मग इथे या श्लोकामध्ये काय सांगितलंय, तर श्रीकृष्ण हे प्राकृत सृष्टीचे अधिकारण असल्याचं सांगितले. प्राकृत सृष्टीचे घटक म्हणजे भगवंतांच्या विभाजित शक्ती आहे. आता निर्विशेषवादी कशाला म्हणतात, ब्रह्मज्योतीला म्हणतात. ब्रह्मज्योती ही सुद्धा वैकुंठ लोकातील अभिव्यक्त झालेली आध्यात्मिक शक्ती आहे. वैकुंठ लोकामध्ये ज्याप्रमाणे आध्यात्मिक वैविध्य आहे त्याप्रमाणे ब्रह्मज्योतीमध्ये नाही. कारण कसं आहे ना, की ब्रह्मज्योती आपण ज्याला म्हणतो ना, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, मग या तीन टप्प्यांवर भगवंतांना जाणणाऱ्या व्यक्ती आहेत. आध्यात्मिक जे भगवंतांना जाणलं जाते या तीन टप्प्यांवर जाणलं जाते. पण यामध्ये या या टप्प्यांवरून आपल्याला हळूहळू पुढे जायचं, तर आपण भगवंतांना पूर्णपणे भगवान रूपात, ज्या द्विभुज रूपामध्ये भगवंत आहेत त्या द्विभुज रूपामध्ये भगवंतांना पूर्णपणे जाणू शकतो. पण हेच जर ब्रह्मज्योती म्हटलं, ब्रह्मज्योतीमध्ये म्हटलं, तर ते वैविध्य नाहीये तिथे. आणि तिथे आध्यात्मिक वैविध्य नाहीये. वैकुंठ लोकामध्ये कशा प्रकारे आहेत आध्यात्मिक वैविध्य आहे, त्याप्रमाणे निर्विशेषवादी या ब्रह्मज्योतीचा, ठीक आहे, ब्रह्मज्योतीला निर्विशेषवादी स्वीकार करतायत कारण त्यांना कुठलंही, ते निराकारवादी आहे, कुठल्याही प्रकारचा आकार नाही. एक मिनिट. हरे कृष्ण, क्षमस्व, बेल वाजली त्यामुळे मला दरवाजा उघडायला जायला लागलं. तर आपण बघतो आहोत ब्रह्म, परमात्मा आणि भगवान
या तीन स्वरूपामध्ये जे भगवंतांना जाणतात. मग या ब्रह्मस्वरूपामध्ये कसं आहे, ब्रह्म हे भगवंतांपासून निघालेला प्रकाश आहे, एक चैतन्य आहे. तिथे कुठेच आध्यात्मिक वैविध्य, म्हणजे ती फक्त एक पहिली स्टेप आहे भगवंतांना जाणण्याची. त्यानंतर वैकुंठ लोकामध्ये भगवंतांचं परमात्मा हे स्वरूप आहे की जिथे निश्चितच वैविध्य आहे. आणि म्हणूनच जे वैकुंठ लोकाला जातात, जे गोलोक वृंदावनाला जातात, ते पुन्हा भौतिक प्रकृतीमध्ये परत येत नाही. ते पुन्हा भौतिकतेमध्ये, पुन्हा या मृत्यूलोकामध्ये परत येत नाही. भगवत धामामध्ये परमात्मा रूपाची अभिव्यक्ती नित्य असत नाही. म्हणून वास्तविक परम सत्य म्हणजे भगवान जे गोलोक वृंदावनामध्ये आहेत, जे श्रीकृष्ण आहेत, ते सर्व शक्तिमान पुरुष आहेत आणि विविध प्रकारच्या भिन्न आणि अंतरंगा शक्तींनी युक्त आहेत. आणि म्हणूनच जे श्रीकृष्णांचं, जे गोलोक वृंदावनातील जे श्रीकृष्णांचं स्वरूप आहे, जे श्रीकृष्णांचं रूप आहे, हे भगवान रूप आहे, हे द्विभुज रूप आहे, जिथे भगवंत राधा राणीच्या बरोबर तिथे निवास करतायत त्या गोलोक वृंदावनामध्ये. ज्या गोलोकाचा चार्ट योजना माताजींनी टाकलेला, आपण एक लेक्चर घेऊया गोलोक वृंदावनाविषयी, की जिथे श्वेतदीप आणि या सगळ्या विषयीची मी तुम्हाला माहिती सांगेन. ज्या पाकळ्या आहेत, मग जो जे कमळ आहे, त्या कमळाच्या पाकळ्या म्हणजे काय आहे, खूप सुंदर आहे गोलोक वृंदावनाचं. म्हणजे जितकं आपण खोल जाऊ तितका त्याचा अभ्यास इतका सुंदर आहे आणि त्याविषयी आपल्याला जाणता येते की कशा प्रकारे या गोलोक वृंदावनाचं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून मग या सगळ्या ज्या शक्ती आहेत, 8 प्रधान अभिव्यक्ती आहेत, त्यामध्ये पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, यांना काय म्हटलंय, जड शरीर म्हटलं, विराट सृष्टी म्हटलंय. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या 5 इंद्रिय विषयांचा समावेश करण्यात आलाय. आता जेव्हा आपण 24 तत्वांविषयी जाणू ना, आठ आठ प्रधान व्यक्ती कुठल्या आहेत, तर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, जल आणि मन, बुद्धी आणि अहंकार, या तीन धरून या 8 या अभिव्यक्ती सूची आहेत. म्हणजे या स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर यांच्या अभिव्यक्ती आहेत, सूचक अभिव्यक्ती आहेत. आणि त्याचबरोबर मग जेव्हा आपण 24 तत्वांना जाणतो, शरीर हे 24 तत्वांचं बनलेलं आहे. ही 24 तत्व कुठली, तर ही जी 8 आपण बघितली, ही 8 प्रधान अभिव्यक्ती आहेत. आणि त्यानंतर मग जी ज्ञानेंद्रिय झाली, त्याच्यानंतर कर्मेंद्रिय आहेत. आणि मग त्या इंद्रियाचे विषय, जे मग शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, आणि या सगळ्यांना मिळून. आणि म्हणूनच भौतिक विज्ञानात या 10 तत्वांविषयी इतर कशाचाही समावेश नसतो. पण मन, बुद्धी आणि अहंकार या 3 तत्वांकडे भौतिकवाद्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या तत्वज्ञानांना सुद्धा पूर्ण ज्ञान नसते, कारण त्यांना सर्व गोष्टींचे उद्गम भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान नसते. मिथ्या अहंकार, मी आणि माझे, हा सांसारिक जीवनाचा मूलाधार आहे. आणि यामध्ये भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. बुद्धी ही पूर्ण भौतिक सृष्टी किंवा महत तत्वाचा निर्देश करते. म्हणून भगवंतांच्या 8 भिन्न शक्तींद्वारे भौतिक जगताची 24 तत्वे अभिव्यक्त होतात. ही 24 तत्वे म्हणजे नास्तिक सांख्य तत्वज्ञानाची विषय वस्तू आहेत. मूलतः ही सारी तत्वे म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या शक्तीच्या उपशाखा आहेत आणि त्या त्यांच्यापासून भिन्न होतात. परंतु अत्यल्प सांख्य तत्वज्ञानांना श्रीकृष्ण हे सर्वच कारणांचे कारण आहेत हे ज्ञात नसतं. आता कसं आहे माहितीये का, की या सगळ्याचं कुठलेही थोडीशी जड भाषा आहे ही कळायला, पण याचं थोडक्यामध्ये आणि संक्षिप्त स्वरूपामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते याविषयी, की ज्या 24 तत्वांना, मग हे आपल्याला पुढे जाऊन 13व्या अध्यायामध्ये पण जाणायचे, जिथे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, की मग हे क्षेत्र म्हणजे शरीर आहे. आणि क्षेत्रज्ञ दोन आहेत, आत्मा आणि परमात्मा. हे जे क्षेत्र आहे, म्हणजेच हे शरीर आहे, हे 24 तत्वांनी बनलेलं आहे. मग कुठली कुठली आहेत ती, तर 5 आपली ज्ञानेंद्रिय आहेत, 5 आपली कर्मेंद्रिय आहेत. त्यानंतर त्यांचे इंद्रिय विषय आहेत, म्हणजे जे आपण वरती वाचलंय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. त्यानंतर जे आहेत ते मन, बुद्धी, अहंकार. आणि मग अव्यक्त, म्हणजे जे 3 गुणांनी अव्यक्त असं जे भगवंतांचं जे जीवाचं रूप आहे, या सगळ्यांना धरून या 5 5 5 5 20. आणि त्यानंतर मन, बुद्धी, अहंकार आणि अव्यक्त. अव्यक्त म्हणजे जे मी म्हंटल की 3 गुणांच्या प्रभावाखाली जे जगत ते अव्यक्त असं जे रूप आहे जीवाचं, त्यालाही धरलेलं आहे. आणि अशा सगळ्याला धरून हे 24 तत्वांचं शरीर बनलेले आहे. मग इथे कुठेतरी मिथ्या अहंकार हा सांसारिक जीवनाचा मूलाधार आहे आणि त्यामध्ये भौतिक क्रिया करणाऱ्या 10 इंद्रियांचा समावेश आहे. आता इथे जो म्हटलेला आहे की मिथ्या अहंकार म्हणजे काय आहे, हा एक मिनिट माताजी मी सांगते तुम्हाला. मला आधी पूर्ण करू दे, मग मी सगळ्यांचे प्रश्न घेते. तर हा जो मिथ्या अहंकार म्हणजे मन, बुद्धी आणि खोटा अहंकार म्हणजेच मिथ्या अहंकार.
आणि म्हणूनच इथे कुठेतरी तो सांसारिक जी भौतिकतेमध्ये जे आहे, आता इथे काय सांगायचं आहे, जे भौतिकतेमध्ये आहेत हे निश्चितच त्या मिथ्या अहंकाराशी जोडलेले आहे. आणि म्हणूनच इथे कशा प्रकारे दोन तीन गोष्टींची आपण म्हणतोय की वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या गोष्टींना सांगण्यात आलेलं आहे, की जे निर्विशेषवादी म्हणजे ज्याप्रमाणे जे सांख्य तत्ववादी आहेत, ज्यांनी श्रीकृष्णांना तत्वतः जाणलेलं नाहीये, मग कपिल मुनी आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा मिथ्या कपिल मुनी असं जे सांगितलेलं आहे की याचा उल्लेख मला वाटतं भागवतामध्ये सांगण्यात आलेला होता आणि त्याविषयी निश्चितच त्याचा कुठेतरी उल्लेख केलेला आहे. मग हे जे सांख्य तत्वज्ञान कपिल मुनींनी सांगितलेलं आहे, हे 24 तत्वज्ञानांचं आणि म्हणूनच शरीराविषयी जेव्हा आपण जाणतो, शरीर आणि आत्मा याची संलग्नता आपण जेव्हा जाणताना हे जे शरीर कशाचं बनलेलं आहे, तर इतक्या सगळ्या तत्वांचं बनलेलं आहे हे जाणणं आवश्यक आहे. परंतु सांख्य तत्वज्ञान फक्त जे त्याच्या सुपरफिशियल गोष्टीला जाणून आहेत, त्यांनी भगवंतांना पूर्णपणे श्रीकृष्णांना तत्वतः जाणलेलं नाहीये. त्यामुळे ते फक्त त्या तत्वज्ञानाशी निगडित आहे, त्या फिलॉसॉफिकल पार्टशी निगडित आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सांख्य तत्वज्ञानाच्या विवेचनाचा विषय म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या केवळ बहिरंग शक्तीची अभिव्यक्ती होय. म्हणजेच बहिरंग म्हणजे भगवंतांची भौतिक प्रकृती, आणि ही भौतिक प्रकृती जी बनलेली आहे भगवंतांच्या या ज्या अंगांनी, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचा जो 18वा अध्याय, आय मीन 18 दिवसांचा कोर्स करताना तुम्हाला तो ते डायग्राम मी पुढच्या वेळेला ती पाहिजे शेअर करीन तुमच्या बरोबर. पण भगवंतांच्या शरीरामध्ये ज्याप्रमाणे पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश या सगळ्याचा समावेश करून यापासून कशी जीवाची निर्मिती, यापासून कशी भौतिक प्रकृतीची निर्मिती झालेली आहे, की या स्वरूपामध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे की बहिरंग शक्ती म्हणजे भौतिक शक्ती ही भगवंतांची निर्मिती आहे, आणि हे जे भौतिक प्रकृती म्हणजे हे जे जीव आहे, जीवाची निर्मिती आहे, ही 24 तत्वांनी बनलेली आहे. अशा प्रकारे या तत्वांना जाणायचं आहे. निरनिराळ्या 5 कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय आणि त्यांचे इंद्रिय विषय प्लस मन, बुद्धी, अहंकार आणि अव्यक्त, अशा सगळ्या 24 तत्वांना पूर्णपणे जाणलं तर भगवंतांना पूर्णपणे आपण जाणू शकतो. जे पुरुषावतारांना जाणतायत ते भगवंतांना पूर्णपणे जाणतात. तर इथे या स्वरूपामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला. योजना माताजी, हरे कृष्ण. तुम्हाला काही प्रश्न आहेत? कोणालाही काही प्रश्न विचारू, आपण थांबूया कारण बरेच प्रश्न मनामध्ये असतील. माताजी, मला फक्त हे 24 जे तत्व आहेत ना, त्याच्यामध्ये फक्त 13च मिळालेत, बाकीचे समजत नाहीयेत. 9, अच्छा, ठीक आहे, मी 11. सांगते तुम्हाला. 13 म्हणजे तुम्हाला 5 5 10, आणि आपण 13व्या अध्यायात जाऊया, म्हणजे ती मी तुम्हाला अजून विश्लेषित स्वरूपामध्ये सांगते काय आहेत ती. तेराव्या अध्यायातले दोन जे श्लोक आहेत, 6 आणि 7, महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव च इंद्रियाणि दशैकं च पंचचेंद्रिय गोचरः इच्छा द्वेषः सुखम दुःखम संघात चेतना धृतिः एतक्षेत्रम समासेन सविकार मुदारुतम. तर यामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश, त्यानंतर मिथ्या अहंकार, हा. बुद्धी, अव्यक्त आणि 10 इंद्रिय आणि मन. 5 इंद्रिय विषय म्हणजे 5 इंद्रिय विषय बघा, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य, या सर्वांना. मग त्याचं जेव्हा विश्लेषण केलेलं आहे तेव्हा भगवंत सांगतायत की बघा, की अशा या प्रकारे पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत आहेत. मिथ्या अहंकार, बुद्धी आणि अव्यक्त हे त्रिगुण आहेत. म्हणजे काय, तर मिथ्या अहंकार, बुद्धी आणि अव्यक्त, आता ज्याप्रमाणे आपण जाणायचा प्रयत्न करतो की मिथ्या अहंकार हा अहंकार कुठेतरी खोटा अहंकार आहे, आणि जो आपल्या सूक्ष्म शरीराशी निगडित असतो. मग मन, बुद्धी आणि अहंकार हे तिन्ही आपल्या सूक्ष्म शरीराशी निगडित आहेत. आणि त्याचबरोबर अव्यक्त, की जे 3 गुणांच्या प्रभावाखाली व्यक्त केलेली जी गोष्ट आहे ती अव्यक्त गोष्ट म्हणून इथे सांगितलेली आहे. आणि
हे अव्यक्त त्रिगुण म्हणजे त्याच्यावरती प्रभाव या त्रिगुणांचा असतो. आणि त्यानंतर नेत्र, कान, नासिका, जिव्हा आणि त्वचा ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. वाणी, पाय, हात, उपस्थ आणि गुदा ही कर्मेंद्रिय आहेत. इंद्रियांचा स्वामी असणारं मन आहे, म्हणजे इथे मन, बुद्धी आणि अहंकार आणि अव्यक्त अशी 4 गोष्टी झालेल्या आहेत. त्यानंतर मनासहित एकूण 11 इंद्रिय झाली. 4 इंद्रिय, 4 ज्ञानेंद्रिय, 4 कर्मेंद्रिय. त्यानंतर स्पर्श, शब्द, रूप, रस आणि गंध हे 5 इंद्रिय विषय आहेत. आणि अशा रीतीने बघा की या सगळ्यांना जेव्हा तुम्ही धरता, म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, त्यानंतर ही 5 19 आणि ही 5 24, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, म्हणजे या सगळ्याचे जे विषय माताजी, या सगळ्याला जे निगडीत विषय आहेत त्यांना सुद्धा इथे तत्वतः जाणलेलं आहे. म्हणजे जसं आपण म्हटलं की शब्द जे मुखातून बोलले जातात, स्पर्श जे त्वचेशी निगडीत आहे, रूप जे अगेन इंद्रियांशी निगडीत आहे, रस, गंध, गंध की नाकाशी निगडीत आहे, या सगळ्या इंद्रिय विषयांचा पण याच्यामध्ये समावेश केला जातो. 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार, अव्यक्त आणि त्यानंतर 5 इंद्रिय विषय, 5 सॉरी 10 इंद्रिय विषय. कारण ही 5 सेन्सिटिव्हिटी कशा प्रकारे, तर शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, आणि त्याचबरोबर इच्छा, द्वेष, सुख, दुःख हे याच्याबरोबर मला वाटतं, एक सेकंड, आणि मन आहे. येस मन हे मन आहे ना. 24. येस, हम्म. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि त्यानंतर ही 5, 24. लक्षात येते माताजी? हो हो. येस. तर ही 22, 13व्या हो हो, अध्यायात, झाली 24. येस, पूर्णपणे याचं जे विश्लेषण आहे हम्म. 13व्या अध्यायामध्ये आहे. आणि म्हणूनच या स्थूल शरीरातील पंचमहाभूतांचं प्रतीक असणार हे विकार म्हणजे इच्छा, द्वेष, की या पंचमहाभूतांशी निगडीत हे विकार आहेत. आणि चेतना धनीद्वारे प्रतीत होणारी जीवन लक्षणं ही सूक्ष्म देहाची म्हणजेच मन, बुद्धी, अहंकार यांच्या प्रकटावस्था आहेत. या सूक्ष्म तत्वांचा सुद्धा समावेश क्षेत्रामध्ये होतो. अशा प्रकारे या 24 तत्वांचं हे क्षेत्र म्हणजे शरीर बनलेलं आहे. आणि म्हणूनच ही हे जे शरीर बनलेलं आहे, या ह्या ह्या ज्या कंप्लीट तत्वांना म्हणजे 24 तत्वांना जाणणं हा सांख्य योग आहे. आणि सांख्य तत्वज्ञानाचा विवेचनाचा विषय म्हणजे भगवंतांच्या बहिरंग शक्तीची अभिव्यक्ती आहे. बहिरंग शक्ती म्हणजे भगवंतांची भौतिक प्रकृती, की ज्याची सूचक अभिव्यक्ती ही 24 तत्व जाणवणार, 24 तत्वांनी बनलेलं शरीर आहे, जीव आहे. येत आहे लक्षात? ही निर्मिती भगवंतांची आहे. आणि ही निर्मितीची अभिव्यक्ती कोण करत आहे, तर हे 24 तत्व करतायत. आणि ही भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे. ही भगवंतांची बहिरंग शक्ती. अंतरंग भगवंतांची काय आहे? कुठली शक्ती आहे? आध्यात्मिक. येस. आणि मग या जीवाला भगवंतांनी तटस्थ शक्तीवर बनवलेला आहे. कारण तो पराशक्तीचा म्हणजे अंतरंग शक्तीचा भाग असूनही ती कुठेतरी भौतिकतेमध्ये अडकलेली आहे. येते लक्षात? मीनल माताजी. माताजी अजून. हा हा मला म्हणजे ते अव्यक्त जे 24व म्हटलं ना त्रिगुण. ते कळलं नाहीये. कळलं नाही, येस, त्याचा पण आपण हा पण या, अव्यक्त जे तुम्ही म्हणलात ना ते कळलं येस नाहीये येस, 24व. सांगते अव्यक्त मी तुम्हाला. त्रिगुण. अव्यक्त त्रिगुण आहे माताजी. एक सेकंड ना, मला एक सेकंड द्या फोन. हा दादा चालेल निघालात तरी. हा हा, चालेल निघालात तरी. हा, ओके, हा. तर एक मिनिट द्या मला, मी तुम्हाला सांगते त्याविषयी सुद्धा एक रेफरन्स आहे आपल्याला. हा एक सेकंड द्या मला. मी सुद्धा तो विचार. ओके ओके माता, मला माहिती आहे, मला अपेक्षित आहे. कारण 5 आपल्याला म्हणजे पंचभूत त्यांचे हे येस, एक सेकंद द्या पंचभूत मला. तन्मात्रा 10 झाले. इंद्रिय आणि कर्मेंद्रिय हे 20 झाले. हो, मन, बुद्धी, अहंकार 23. 24व जे अव्यक्त म्हणतात ते नाही समजलं. येस येस, तेच मी सांगते माताजी, एक मिनिट द्या मला फक्त. मी अगदी तुम्हाला सोप्या शब्दात आता ते सांगायचा प्रयत्न करते. हा
माताजी. हो. मनीषा माताजी एक अं, सेकंड थांबा. हा, पंचमहा हेच एकूण 24 हे असे होत आहेत असं, म्हणजे मी माझं जे झालेलं आहे ते बरोबर आहे का जरा बघता का तुझ्या एक माता? सेकंद द्या. त्या म्हणजे मला मी या पण अव्यक्तला मला 1 मिनिट द्या. आपण या श्लोकावरती पूर्ण क्लास ठेवला आज तरी असू हरकत दे नाही. पण मला 1-2 मिनिटं हा, द्या. अव्यक्त योजना माताजी. हो. माताजी 1-2 मिनिटं थांबा ना जरा. मी तो रेफरन्स बर देते बर आणि ठीक तुम्हाला योग्य प्रकारे सांगते. पंचमहाभूते अं, पृथ्वी पंचमहाभूते. बुद्धी म्हणजे हे 3 झाले. पंचेंद्रिय. त्याला मी एक शब्द पण हे करत होते. 1 मिनिट द्या मला फक्त. दोन झाले. 10. व्यक्त म्हणजे ज्याला जे व्यक्त होत हा, नाही. येस. सो त्याचा मी रेफरन्सच बघत मन. होती. भागवतामधला रेफरन्स असा नाहीये. माताजी अव्यक्त म्हणजे जे जे व्यक्त झालेलं नाहीये, जे अनमॅनिफेस्टेड, आपण त्याला ज्या म्हणजे गोष्टीला म्हणतो आत्मा की का? जे काही प्रभावाखाली आहे आत्मा का? आणि जे हा, येस, कुणाला बोलायचं आहे? आत्मा का म्हणजे आत्मा नाही का? नाही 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 माताजी, आत्मा नाही. आत्मा नाहीये का? हा. हा मग जीवात्मा आत्मा आहे. नाही. 1 मिनिट, सगळ्यांनी एकदम बोलू नाही, नका. थोडस आत्मा येत नाही. मनीषा माताजी पूजा 1-2. माताजी, पूजा हा, माताजी, मी बोलू का? हा बोला. हा, तर पंचमहाभूत म्हणजे हा, पंचमहाभूत हे 5 झाले. हो. पंचमहाभूत, हं. परत 5 ज्ञानेंद्रिय झाली हम्म, हो. बरोबर. आणि 5 कर्मेंद्रिय. हम्म, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय तर माहिती आहे आपल्याला. बरोबर बरोबर. हो. आणि हे अधिक एक 15 बॉल मन. झाले. 15 झाले. हा, त्यांच्या हे तन्मात्रा 15 झाले. पंचमहाभूतांच्या हा, पंचमहाभूतांच्या तन्मात्रा म्हणजे शब्द, रस, हा, रूप, ऐका ना. गंध हा, नाही नाही, म्हणजे ऐका 20 ना. झाले. म्हणजे हा, पंचमहाभूत ही वेगळी, ज्ञानेंद्रिय 5, कर्मेंद्रिय 5, ही 15 झाले. हम्म, आणि ह्या कर्मेंद्रियाचे आणि ज्ञानेंद्रियाचे विषय शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे 5 हो. झाले. म्हणजे 20. असे हे 20 झाले. 20. आणखी हा, आणखी त्रिगुण, रजत, सत्व, रजतम, हे हम्म. 3 गुण, हा. असे हे 20 माताजी, हे जे झाले. आणि सत्व, ह्या रज आणि सगळ्याचा तम हे आहे आहे ना, की मन. 1 मिनिट, हे जे हा सत्व, रज आणि तम जे 3 गुण आहेत ना, ते 3 गुण म्हणजेच अव्यक्त माताजी, प्रधान आपण जे म्हणतोय तेच मी मिनल माताजींना सांगण्याचा प्रयत्न हा करते हा की माताजी, हे हा, जे मग ते, अव्यक्त. हा, मी तेच सांगत होते. हा, मनीषा माताजी, हा, 1-2 मिनिटं मग हे थांब. 3 झाले गुण. हा, 1-2 मिनिटं थांबा हा, माताजी. ठीक आहे ठीक हा, आहे. 1-2 मिनिटं थांब. एकदा आपण हो पूर्ण विश्लेषित करूया, मग तुमची पुन्हा काय शंका असेल ते पुन्हा विचारूया. मिनल माताजींच्या शंकेचं मला आधी उत्तर देऊ द्या आणि मग तुम्ही बोला माताजी, हा ठीक आहे? हा, करा करा, हा. ठीक आहे. तर मिनल ओके. माताजी, हा, अव्यक्त, ठीक आहे मॅम. आता जे 3 गुणांचा प्रभाव ज्याच्या खाली आहे, बरोबर, तो जीवात्मा आहे, पण तो हो. अव्यक्त आहे. तो व्यक्त झालेला नाही, अनमॅनिफेस्टेड त्याचा जो फॉर्म आहे ना, अव्यक्त स्वरूप जे त्याचं आहे, हम्म. ते या तत्वामध्ये धरलंय माताजी. त्याच्या सखोल याच्यात द्यायला गेलं तर आपल्याला त्या सांख्य तत्वज्ञानामध्ये, भागवतामध्ये निश्चित ते अजून विश्लेषित करून सांगितलेलं आहे. पण ज्या वेळेला आपण 24 तत्वांमध्ये याचा उल्लेख करतो, तेव्हा तो त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहे, पण तो अव्यक्त आहे, अजून अनमॅनिफेस्टेड आहे. ते स्वरूप जे आहे हे अनमॅनिफेस्टेड आहे.
हे शरीराचंच स्वरूप आहे. हे शरीर बनलेलं ज्यांनी आहे त्या तत्वांपैकी एक तत्व अव्यक्त आहे, अनमॅनिफेस्टेड, की जो आत्ता अजून व्यक्त झालेला नाहीये, जे त्या 3 गुणांच्या प्रभावाखाली व्यक्त होणार आहे. मग इट कुड बी सत्व, इट कुड बी रज, इट कुड बी तम. येतंय म्हणजे लक्षात? बरोबर. जीवात्म्याची ही थोडक्यात 3 व्यक्त एक्झॅक्टली रूप धरता एक्झॅक्टली. येतील. जीवात्म्याचं हे व्यक्त जे होईल स्वरूप तेव्हा आहे, हे जीवात्म्याची जे ही 3 स्वरूप, व्यक्त रूप आहेत. एक्झॅक्टली, हे जे स्वरूप आहे जीवात्म्याचं अव्यक्त स्वरूप, प्रधान, त्याला प्रधान सुद्धा नाव आहे, त्याला आपण म्हणतो आहे एक तत्व आहे हे. आणि तो या 24 तत्वांचा एक आणि भाग आहे. जेव्हा ते व्यक्त होतं तेव्हा जेव्हा व्यक्त एक्झॅक्टली होतं एक्झॅक्टली तेव्हा ते या 3 वेगवेगळ्या रूपात व्यक्त होतं. एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि म्हणून त्याला म्हणजे आपण म्हटलेले सत्वरूपात, अव्यक्त तमोरूपात. म्हणतात. हा हा. म्हणजे अव्यक्त म्हणजे परमेश्वर, परमात्मा असं नाही. नाही नाही. नाही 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 हे नाही. हे जीवात्मा. शरीर. मनीषा जीवात्मा. माताजी थोडं थांबा, तुम्ही थोडं थांबा. तुमचा जो अभ्यास असेल, तुम्हाला जे सांगायचं असेल तर परमात्म्याचा नंतर अंश बोला. आपल्या शरीरात, हा. परमात्म्याचा अंश आपल्यामध्ये असलेला जीवात्मा. येस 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 येस. म्हणजे परमात्मा हे स्वरूप जे आहे, माताजी पुन्हा गोंधळ करू नका, हा हे कन्फ्युजिंग आहे थोडं, पण हा सोप्या शब्दामध्ये आणि जितक्या साध्या याच्यामध्ये प्रयत्न करून सांगण्याचा माझा, म्हणूनच मी त्याच्यासाठी हो रेफरन्सेस शोधत होते. तर भागवतामध्ये याचा उल्लेख हा अजून चालेल. विस्तारित स्वरूपामध्ये आहे. आणि 13व्या अध्यायामध्ये जे उल्लेख आहे तोच श्लोक मला याच्यात मिळाला, की त्याच्यामध्ये अजून भगवद्गीतेमध्ये अव्यक्त स्वरूपाचा वेगळ्या ठिकाणी नाहीये अर्थ. तर त्या अव्यक्त स्वरूपाला 14व्या अध्यायापासून जेव्हा आपण बघतो की त्रिगुणांचा, म्हणजे या 3 गुणांचा जो प्रभाव आहे, की आपण गुणत्री, हो जो 3 गुण आहेत सत्व, रज आणि तम, या 3 गुणातीत हा विभाग योग जो आपण बघतो, तर तो नंतर ते त्याच्या गुणत्रय प्रभावाखाली विभाग. येतात. पण तोपर्यंत तो अव्यक्त जे शरीर आहे म्हणून कुठेतरी निगडीत आहे माताजी ते. आणि म्हणूनच त्या सत्व, रज आणि तमो हम्म. गुणात अव्यक्त असलेला तो जीवाचे तत्व आहे, जीवाचा भाग आहे. तो 24वा. येस. तो आणि मग 24वा याच्या आता पुढे सुद्धा लक्षात आलं. आहे, याच्या पुढे तुम्ही म्हणाल तर मग त्याचा परमात्मा, आत्मा, परमात्मा हे सुद्धा 25, 26 असे भाग धरलेले आहेत माताजी. मग याच्या पुढे जाऊन जेव्हा त्याला शिकायचं आणि जाणायचं आहे, जेव्हा क्षेत्रज्ञ आपण म्हणतो, तेव्हा त्याच्या पुढे जाऊन सुद्धा या गोष्टी हम्म. त्या विश्लेषित स्वरूपात आपण जाणू शकतो. पण सध्या आपण जे जाणतो आहोत की पंचमहाभूत, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, 3 जी मन, बुद्धी, अहंकार, अव्यक्त, या सगळ्याला मिळून ही 24 तत्व आहेत माताजी. येत आहे लक्षात? हम्म. आता लक्षात आलं अव्यक्त म्हणजे काय ते. आलं लक्षात? हे अंदाज आला. ठीक आहे. अंदाज मी आला तरी पण प्रयत्न करीन आणि अव्यक्त तुम्हाला म्हणजे काय. भागवतामधला नंतर शोधून ग्रुपवर एखादा रेफरन्स टाकीन त्याचा, जे यांनी प्राणचैतन्य प्रभूजींनी नक्की त्याचा 1-2 श्लोक तेव्हा सांगितलेले. तर आता मला त्या कुठल्या स्कंदात आहे, पहिल्या स्कंदामधला आहे काही ठिकाणी, तर तो श्लोक मी नक्की रेफरन्स म्हणून पाठवेन, की जिथे अजून त्याचं विश्लेषण जास्त खोल स्वरूपामध्ये. ठीक आहे. येस. मनीषा माताजी पण बोला. त्यांनी इथे कुठेही वाक्य म्हटलंय बघा, मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या तत्वज्ञानांना पूर्ण ज्ञान नसते. हा आता मानसिक क्रिया म्हणजे या तिन्ही तत्वांचाच त्याच्यावरती प्रभाव असणार. हा. म्हणजे आता कसं होतं माताजी, कुठलं हा मानसिक क्रियांचा अभ्यास करणाऱ्या आता तत्वज्ञानांना सुद्धा संपूर्ण हा ज्ञान नसतं. कारण कसं आहे माताजी, की मानसिक क्रिया म्हणजे सायकोलॉजी, बरोबर, जे सायकोलॉजिकल, म्हणजे तिथे म्हणजे कुठेतरी त्याच्यावर मनाशी निगडीत आहे. म्हणजे ज्या गोष्टी मनाशी निगडीत आहेत त्यांना सुद्धा याचं पूर्ण तत्वज्ञान नसतं. कारण ते कुठेतरी भगवंतांना जाणत नसतात, श्रीकृष्णांना. कारण त्यांना सर्वच गोष्टींचे उद्गम भगवान श्रीकृष्णांचं ज्ञान नसतं. येत आहे लक्षात? कारण मग ते कुठेतरी हम्म, फक्त फक्त त्या फिलॉसॉफिकल पॉइंट ऑफ व्ह्यूनी त्याच्याकडे बघत असतात. तिथे कुठेच आध्यात्मिक दृष्टी नसते. हम्म, तिथे कुठेच तो हा दृष्टिकोन नसतो. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि मन, बुद्धी आणि हा खोटा अहंकार, या गोष्टींना त्या स्वरूपामध्ये आणि आध्यात्मिक स्वरूपामध्ये नाही जाणलं जात. ते फक्त तात्विक दृष्टीने जाणलं जातं, ते फक्त तत्वज्ञान म्हणून जाणलं जातं. कारण तो फक्त पण आता अभ्यास केला आपण हे जातो जे म्हणतो मानसिकतेचा. तीन तीन गुण जे म्हणतो त्या 3 गुणांचा आपलं मन आणि अहंकार ह्याच्यावरती खूप प्रभाव असेल ना. काय काय? हा 3 गुणां या त्रिगुणांचा आपलं मन आणि अहंकार ह्याच्यावरती खूप प्रभाव असू शकतो ना. येस रजोगुण, येस. तमोगुण माताजी, अहंकारच आहे ना. आपण दुसऱ्या अध्यायातच बघितलं जेव्हा, की ही वासना कोणाकोणावर हा बसते, मन, बुद्धी आणि अहंकार.
सॉरी, मन, बुद्धी आणि अहंकार. इंद्रिय. ही कामवासना हा. कुणावरती बसू शकते? कारण म्हणूनच तर भगवंतांनी सांगितलं की सगळं जाणून सुद्धा, जिथे स्थिताधीर मुनीबद्दल जाणून सुद्धा पुन्हा मनुष्य का तिथे त्या टोकाला जातो? हो. कारण तिथे कुठेतरी ही जी वासना आहे ती या मन, बुद्धी आणि इंद्रिय, कारण ते कायम, हम्म. हा एक सेकंड, एक सेकंड माताजी. त्यांना खेचून घेते. हॅलो माताजी. हॅलो माताजी. हा, त्या गेल्यात, थांबा. नाही, 11वा स्कंद आहे ना, सृष्टीतील तत्वांची संख्या त्यात सविस्तर दिलंय. माझा 11वा स्कंदच चालू आहे वाचायचा, अच्छा, भागवतचा. भागवताचा त्यात का? दिलंय ना, हा, प्रकृती, महत्तत्व, मिथ्या अहंकार, आकाश, वायू, अग्नी, जळ, पृथ्वी, नेत्र, हा, कान, ते नाक, जीभ, त्वचा, वाणी, पंचमहाभूत. हात, पाय, अगदी बरोबर. तुम्ही जे सांगायला जनेंद्रिय, लागलाय ना, बुधा, मन, ते सगळं शब्द, दिलेलं आहे स्पर्श, रूप, त्याच्यामध्ये. रस, गंध. सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं ना, अगदी, हा. तर पंचमहाभूत तर आपल्याला माहिती आहेत सगळे ना. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश. हो. ही पंचमहाभूत ही 5 झाले. म्हणजे जास्त म्हणजे खोलात गेलं की आपल्याला पण जमलिंग व्हायला लागलं ना ह्या सगळ्याचं. असं व्हायला लागलं. तर ते कर्मेंद्रिय 5, ज्ञानेंद्रिय 5, आणखी ज्ञानेंद्रियांचे विषय 5. आणि ते विषय 5 आले. आणि की त्रिगुण, रजस, सत्व आणि तामस हे नाही 3 गुण. नाही आणि नाही नाही, मनीषा म्हणते ते नाहीयेत. हा, हम्म, 5 पंचमहाभूते आहेत, 5 बरोबर आहे. ज्ञानेंद्रिय आहेत, 5 हो, ज्ञानेंद्रियांचे विषय आहेत, विषय आहे. 5 कर्मेंद्रिय आहेत. हे कर्मेंद्रिय. बरोबर बरोबर. हे झाले हरे आपले कृष्णा. 20 झाले. झाले. 21व मन आहे, हा, 22व मिथ्या अहंकार आहे, 23व बुद्धी आहे आणि 24व अव्यक्त आहे. आणि ते अव्यक्त काय हे मीनल माताजी विचारत होत्या की अव्यक्तचा अर्थ काय आहे. पण अव्यक्त हे त्रिगुणच अव्यक्त आहे. हा तेच हा, मी सांगते. त्रिगुण. हा. हा, अव्यक्त जे आणि आहे. हा, माताजी, मला बरोबर. अजून एक विचारायचं, त्याच्यामध्ये असं लिहिलंय की तामस बुद्धी ही अव्यक्त त्रिगुणांचं प्रतीक आहे. म्हणजे अव्यक्त म्हणजे निकृष्ट दर्जाचं का? हा, अं, कारण त्याने ते मिथ्या अहंकार पण हा तामसच दिलाय. परत तो तामस बुद्धी पण हे अव्यक्त दिलंय. आणि अव्यक्तला तर प्रधान म्हटलंय. त्यामुळे इथं ते जमलिंग मला पण तेच आहे. तुम्ही म्हणताय ना की मन, बुद्धी आणि अहंकार हे 3 जे धरलंय ना, तर मन हे म्हणजे मी ज्या ज्या म्हणजे माझं आता वाचनात नेमकं कुठं आलंय काय, तर मला ते सापडेना झाले लिहिलेलं. मी पण शोधत होते. पण मी जे वाचलं ना, हे पंचमहाभूत, 5 कर्मेंद्रिय, 5 ते 20 ज्ञानेंद्रिय, 5 बरोबर त्या करतात, इंद्रियांचे 23 विषय. करतायत, 24वा कळत नाही नुसतं. हा, ते अव्यक्त ना, तेच 24व मन आहे. अव्यक्त ना. मन हा, आहे. अव्यक्तच 24व कळत जे आहे नव्हतं. ते मन ही आहे. तर सरळ सरळ आपल्या लक्षात येतात, मन 20 आहे तर ते येतात. मन. मन, बुद्धी, अहंकार हेही लक्षात येतं. पण ते अव्यक्त. झाली तुमची अव्यक्ताला ते सगळ्यांची विषय चर्चा. जे तुम्ही हे त्रिगुण सगळं, म्हटले. हरे कृष्ण, हरे कृष्ण, आपल्या क्लासचा अजून जर जरा सगळ्यांनी थांबा. Sorry. येस, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. हे सगळं तुम्ही भक्तिवृक्षामध्ये अजून चर्चा करा, पण इथे मी तुम्हाला नक्की तुमच्या मनातले सगळे, आपण जे काही तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा आपण प्रयत्न करूया. आता मेन मुद्द्याला या, की सगळ्यांना ते 24 तत्व कळली आहेत का, ती मी एकदा पुन्हा सांगते. की पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल. त्यानंतर आपली 5 ज्ञानेंद्रिय जी आहेत, आपली कान, नाक, जिव्हा आणि त्वचा आणि कान, नाक, जिव्हा, डोळे आणि त्वचा, ही 5 डोळे. आपली ज्ञानेंद्रिय आहेत. कर्मेंद्रिय जी आपली आहेत ती आहेत आपली वाणी, पाय, हात, उपस्थ आणि गुदा. आणि त्यानंतर आपले जे इंद्रिय विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. हे झाले 5 5 5 5, 20 झाले. त्यानंतर मन, बुद्धी, खोटा अहंकार आणि अव्यक्त. आता हा जो अव्यक्त, याच्यासाठीच तुम्हाला कुठेतरी सगळ्यांना कन्फ्युजन आहे. तर अव्यक्त जे आहे, हे अव्यक्त हे शरीराचं, म्हणजे भगवंतांनी हे जे शरीर बनवलेलं आहे, मग हा जे जीवात्मा बनवलेला आहे, या जीवात्म्याला भगवंतांनी बनवलेलं आहे, त्याचं शारीरिक जे आहे, शारीरिक रूप जे आहे, ते शरीर म्हणजे तो जीवात्मा, हा जेव्हा प्रकृतीच्या प्रभावाखाली येतो तेव्हा तो व्यक्त होतो. तो
तोपर्यंत अव्यक्त राहतो जोपर्यंत तो व्यक्त होत नाहीये. म्हणूनच तो 3 गुणांच्या प्रभावाखाली येईस्तोवर जे त्याचं रूप आहे त्याला अव्यक्त म्हटलंय माताजी. आणि ते या तत्वामध्ये घेतलेलं आहे. तर त्याच्या खोलामध्ये खूप जाऊन म्हणजे तुम्हाला ती 3 गुणांच्या प्रभावाखाली असलेलं प्रधान, म्हणून त्याला प्रधान हाही शब्द आहे. अव्यक्त म्हणजे व्यक्त न झालेला जीव, व्यक्त न झालेलं स्वरूप हम्म. जीव. जसं आपण मनाला म्हणतोय, मनाला पण डिफाईन नाही करू शकत आपण. मन, बुद्धी आणि अहंकार आपलं सूक्ष्म शरीर आहे माताजी. याच्याशी निगडीत या हो. संकल्पना आहेत. आणि म्हणून पुढे जाऊन जेव्हा आपण 9व्या अध्यायामध्ये किंवा 9व्या अध्यायामध्येच आपण जाणू की या संकल्पना या जीवाच्या निगडीत, मग मन, बुद्धी आणि अहंकार हे जे असतं, या संकल्पना जेव्हा एखादी व्यक्ती काही गोष्टींविषयी, म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की ते शरीर जीर्ण झाल्यानंतर दुसरं शरीर जेव्हा धारण करायचं असतं, तेव्हा या संकल्पना ज्या असतात, फॉर एक्झाम्पल जर पुढच्या जन्मी एका कुत्र्याने मांजराचा जन्म घेतला, तर कुत्रा जो भोभो करतो, ती मांजर म्याव म्याव करते. या ज्या संकल्पना आहेत या सूक्ष्म शरीराशी निगडीत आहे. आणि म्हणून शरीर त्या संकल्पना कुठेतरी पुढे घेऊन जातं, कारण ती इच्छा मनात राहिलेली असते की तो जन्म मिळायला हवा. आणि म्हणून या ज्या मन, बुद्धी आणि अहंकार या सुद्धा संकल्पनाच आहेत. त्याचप्रमाणे अव्यक्त हे सुद्धा जीवाचं स्वरूप आहे माताजी. आणि ते या तत्वात धरले. आपण आपण ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, इंद्रिय विषय पूर्णपणे जाणू शकतो, किंवा मन, पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल या 5 तत्वांना जाणू शकतो. पण मन, बुद्धी, अहंकार आणि अव्यक्त या चारी ज्या आहेत त्या कुठेतरी संकल्पना आणि त्याविषयी या सूक्ष्म शरीराशी निगडीत आहेत. येत आहे लक्षात? हम्म. हो. हा, तर 24 तत्व हो, क्लिअर आहे आली लक्षात. सगळ्यांना? 24 तत्व मिनल आता माताजी, झाली. माताजी, आता झाली. 24 तत्व क्लिअर आहेत? म्हणजे जेव्हा प्रकृतीशी त्याचा प्रत्यक्ष संबंध येईल त्यावेळेला हे त्रिगुण जे एक्झॅक्टली, आहेत ते व्यक्त एक्झॅक्टली. होतील. तोपर्यंत ते ते जे अनमॅनिफेस्टेड व्यक्त आहे होतील माताजी. ते येस, येस. तोपर्यंत ते हा ते. अव्यक्त रूप, आणि ते तरीही मी ना 24व तत्व. प्राणचैतन्य प्रभूजींनी मी ते लिहून ठेवलंय, तर त्या पूजा माताजी. श्लोकाचं जे एक रेफरन्स आहे तो तुम्हाला भागवतामध्ये याचा अजून जास्त सखोल स्वरूपामध्ये आहे. तर ते आपण नक्की जाण्याचा प्रयत्न करूया. पण आता 24 तत्व कळली आहेत का? हो, हे 24व आता मी नुसतं अव्यक्त म्हणून कळत नव्हतं, ते आता जरा कळलं. जरा कळलं, ठीक आहे. हम्म. योजना माताजी, पण सगळी इथं समजली आहेत तत्व? हो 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 समजलेत पूजा माताजी, समजली आहेत? पूजा मनीषा माताजी, माताजी समजली आहेत? अह, बोला मनीषा मला माताजी. जरा कन्फ्युजन आहे. बोला ना, बोला बोला, आपण कन्फ्युजनच कन्फ्युजन. आहे तिथं. म्हणजे हे बघा की, म्हणजे मला काय म्हणायचंय, पंचमहाभूत हे अगदी क्लिअर झालंय. हा, नंतर 5 ज्ञानेंद्रिय क्लिअर आहेत, 5 कर्मेंद्रिय क्लिअर आहेत, परत हा, त्यांचे विषय पण क्लिअर आहेत. बरोबर. इथपर्यंत 20 झाले. 11वं मन, ते मन 21वं आलं. हम्म, इथपर्यंत अगदी क्लिअर आहे, व्यवस्थित हम्म, अगदी. हम्म, आणि हिथं म्हणजे क्षेत्रज्ञ जो योग आहे आणि त्यात 6वा जो हे दिलाय ना, म्हणजे तुम्ही आता काढला होता हम्म, 13वा अध्याय. तर हम्म. त्यामध्ये सरळ म्हणजे त्यांनी दिलंय की ही पंचमहाभूते आहेत आणि मिथ्या अहंकार, बुद्धी हा, आणि अव्यक्त त्रिगुण आहेत. हा. ह्या वाक्याचा अर्थ मिथ्या अहंकार, बुद्धी आणि अव्यक्त त्रिगुण आहेत. म्हणजे मला म्हणजे काय वाटतं की त्रिगुण आहेत याचं म्हणजे नेमका अर्थ कसा होतो? मिथ्या अहंकार, बुद्धी आणि अव्यक्त त्रिगुण माताजी, आहेत. माताजी, हे असं नाहीये, तुम्ही वाचण्यात गडबड करताय. मिथ्या अहंकार, बुद्धी हा. आणि अव्यक्त त्रिगुण जे व्यक्त झालेले नाहीयेत. अव्यक्त त्रिगुण हा एक शब्द आहे माताजी. अव्यक्त हे त्रिगुण आहेत. अव्यक्त त्रिगुण मिथ्या असं अहंकार आहे आणि का? बुद्धीची, हा एक्झॅक्टली तेच जाण्याचा प्रयत्न. हा म्हणून तुम्ही हा सगळे हा एकदम हा बोललात ना, तर मला ते बोलायला म्हणजे हा तिथे हा हे हा हा. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आधी शांत होऊ म्हणजे दिलं. मी आज एक्झॅक्टली, हा ते अजून एक वाचायमध्ये असा म्हणजे गडबड क्लास करताय झाला तुम्ही. होता ना. हा, तर हा वाचताना गडबड माताजी, करू मग नका. असा जो त्या अहंकार, हो हो बुद्धी हो ही 2 आहेत. हा ही हा 22 आणि 23 आणि हा 24व आहे ते अव्यक्त त्रिगुण आहेत माताजी. हा आलं लक्षात? अव्यक्त त्रिगुण. हा हा, हा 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 कळलं? म्हणजे मी काय मिथ्या समजत अहंकार, होते. बुद्धी हे त्रिगुण हा नाहीये. मिथ्या अहंकार, बुद्धी हे सूक्ष्म जीव आहेत, हे सूक्ष्म शरीर आहे, हे सूक्ष्म शरीराशी निगडीत आहे. पण अव्यक्त त्रिगुण, त्रिगुण जे अव्यक्त स्वरूपामध्ये आहेत, ते 24व तत्व आहे. ते त्रिगुण. सत्व, हम्म रज आणि तम, बरोबर, 3 गुण पटलं. आहेत.
ज्याच्या प्रभावाखाली हे जीवात्मा हो असतो. हे समजलं. पण जोपर्यंत तो प्रभावाखाली हम्म, येत हम्म, नाहीये तोपर्यंत तो अव्यक्त आहे. तोपर्यंत तो जो हम्म, अव्यक्त हम्म, स्वरूप आहे त्या अव्यक्त स्वरूपाला 24वे तत्व म्हटले जाते. हम्म. ओके ओके. समजलं? हा ठीक आहे ठीक आहे. समजलं समजलं. म्हणजे आता समजलं? ह्या दृष्टीने ते लक्षात ठेवू साधारण. हो येस. हो. पुढे जाऊन आणखीन त्याचं डिटेल आणखीन कळेल वेगळं हवं तर. हा पण हा. आता हम्म, हम्म. 24वे हे अव्यक्त त्रिगुण जे आहेत आपले ते जीवात्म्याचे. येस येस हा येस. हा हा. आणि म्हणून आलं प्रकृतीच्या लक्षात. अव्यक्त गुणांना प्रधान म्हटलेलं आहे. प्रकृतीचे हे जे अव्यक्त गुण आहेत सत्व रज तम यांना प्रधान पण म्हटलेलं आहे. हे अव्यक्त स्वरूपामध्ये हा. जोपर्यंत आहेत तेव्हा त्यांना प्रधान म्हटलेलं आहे. आणि म्हणून शरीर हे या सर्व बरोबर. घटकांचं प्रतीक आहे आणि या शरीरामध्ये मग ती स्थित्यंतर होतात. दॅट इज ऑल डिफरंट. म्हणजे ते त्या अध्यायाशी निगडीत आहे. पण प्रधान म्हणजे शरीराच्या या अव्यक्त स्वरूपाला ज्या 3 गुणांच्या आणि मग तुम्ही म्हणाला जे तामसिक आता खोटा अहंकार हे काय आहे? हे तामसिकतेच आहे ना. ही तामसिकता आहे. कारण तो हो. अहंकार खोटा अहंकार हे कुठेतरी तामसिक बुद्धीच लक्षण आहे. मग जेव्हा हम्म, आपण म्हणतोय की किंवा सत्व रजोगुण रज आणि सुद्धा तम. येईल. येस रजोगुण सुद्धा थोड्याफार प्रमाणात येऊ शकेल. येस रजोगुण सुद्धा येऊ शकतो. हम्म, नक्कीच नक्कीच. आणि म्हणून त्या अव्यक्त त्रिगुणांनाच जेव्हा अव्यक्त स्वरूपात आहेत तेव्हा त्या स्वरूपाला अव्यक्त म्हटलेलं आहे. जे इथे धरलंय माताजी. आता ही कसं आहे ना की आपण ते जाणणं जास्त जे जाणून घेणं मला माहितीये की त्याला अजून थोडे रेफरन्सेस दिले तर मला वाटतं तुम्हाला अजून जास्त तर आय ट्राय माय बेस्ट म्हणजे त्या अव्यक्तला मी अजून काही रेफरन्सेस हम्म. भागवतामध्ये शोधून आणि अजून त्याचं काही विश्लेषण करता आलं तर नक्की पाठवते कारण तुम्हाला. कसं हो. आणि म्हणजे कसं म्हणजे हे दिलेलं आहे की ही सुद्धा अव्यक्त त्रिगुण अव्यक्त त्रिगुण हे आपलं चौथं आलं. पण ते तामस बुद्धी पण अव्यक्त त्रिगुणाचं प्रतीक सांगितलंय. कारण की कसं आहे तामस बुद्धी. माताजी की हो. तामसिक वृत्ती म्हणजे कुठेतरी खोटा अहंकार आहे तो तामसिक बुद्धीचं आणि मग ते कुठेतरी प्रतीक दाखवतंय. आलं लक्षात? ती तामसिकता त्या खोट्या अहंकारातनं दिसतीये माताजी. तो मिथ्या अहंकार आहे आणि म्हणून मग तिथे कुठेतरी ते प्रतीक हम्म. दाखवता येते त्याचं. येतंय लक्षात? आणि हे थोडं कठीण आहे थोडं समजायला म्हणजे कठीण आहे. बहुतेक. जेव्हा थोडं कठीण आहे. तामस 13वा गुणात अध्याय तर खूप कठीण हो. आहे. म्हणजे म्हणूनच मी म्हणते की कठीण आहे पण म्हणजे अशक्य नाही. थोडासा आपला 7वा जाणायचा आता प्रयत्न. झाला ना. तामस हा गुणाचे तामस गुणाचं जेव्हा प्रभुत्व वाढेल तेव्हा तो हा मिथ्या अहंकार वाढेल. मिथ्या अहंकार वाढेल. येस. असं ना? जेव्हा तामस गुणाचं प्रभुत्व वाढेल आपल्यावरती वाढेल. हम्म. कारण मग तो खोटा अहंकार तुम्ही माताजी वाढीस लावताय ना. खोटा अहंकार जेव्हा तुम्ही वाढीस लावता आहात तेव्हा तामसिकता तुमच्यामध्ये वाढू शकते. हो की नाही? हा. माताजी येस. एक विचारू का? हा माताजी. जेव्हा म्हणजे अ, एक बाळ जन्माला येतं तेव्हाच ते प्रकृतीच्या 3 गुणांखाली म्हणजे येतं ना. हो हो. जीवात्मा आपण आहे तो जेव्हा म्हटल्यानंतर हा प्रभावाखालीच येतं ते. तो प्रकृतीच्या 3 गुणांच्या मग हा अव्यक्त केव्हा राहतो तो जीव असं मला अं, विचारायचं. हम्म, हे जे तत्व आहे ना माताजी म्हणजे आता याला जे आपण म्हणतो की जसं आपल्याला मन बुद्धी आणि अहंकार म्हटलंय ना त्या स्वरूपामध्ये या त्रिगुणांचं हे एका पॉइंट ऑफ व्ह्यूनी म्हणजे एका मोमेंटला हे अव्यक्त असतं की जे त्या प्रभावाखाली येण्याआधी ते अव्यक्त असतं. तर ती आता सिच्युएशन आय ट्राय माय बेस्ट आपण बघूया प्रभूजींना पण याविषयी अजून विश्लेषित करून विचारूया. कारण मला त्याचे रेफरन्सेस तुम्हाला भागवतामधले सांगताना मला थोडा वेळ द्या मी तुम्हाला हा अजून. त्या विमल येस हा. माताजी. माताजी विमल माताजी सांगतात त्या भागवताच्या 11व्या स्कंदामध्ये आहेत त्या वाचतायत. हा विमल माताजी बोला तुम्ही मगाशी हॅलो बोलता. माताजी. हॅलो हरे कृष्ण माताजी बोला बोला. 11वा स्कंद 22वा अध्याय त्यात सृष्टीतील तत्वाची संख्या लिहिली आहे. एक मिनिट त्यात हा दिलंय आपण प्रकृती बघूया. तत्वे आहे एक मिनिट हा. प्रकृती पहिल्या महत्तत्व. कितव्या स्कंदामध्ये 11व्या स्कंदात 22वा अध्याय आहे आणि सृष्टीतील तत्वाची संख्या अध्यायचं नाव आहे. एक मिनिट हा 11व्या स्कंदातलं 22वा अध्याय. अध्याय अध्याय सृष्टीतील तत्वाची संख्या राईट पहिल्याच पानावर आहे माताजी. येस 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 बरोबर.
पण त्याच्यामध्ये एक हा हा ओके. त्या श्लोकामध्ये फक्त 25 एलिमेंट्स दिली आहेत त्यांनी, पण नाही, त्याचं मी ऍक्च्युली ते मला तेवढं सॅटिस्फॅक्टरी वाटत नाहीये. आय थिंक ती मी ऍक्च्युली आधीच काढून ठेवायला पाहिजे, माझ्या लक्षात नाही आज. ठीक आहे. माताजी, हरे कृष्णा. तर त्याच्यामध्ये पण पुन्हा 25 एलिमेंट्सच दिलेले आहेत. तर हे जे अव्यक्त हाच शब्द त्याला आहे, अव्यक्त किंवा प्रधान किंवा प्रकृतीचा हा जो भाग आहे महत तत्वाचा. सी कसं आहे ना, की हे जे महत तत्व म्हणजे आपलं सगळं जे मॅनिफेस्टेशन, म्हणजे हा सगळे जे ब्रह्मांड आहे, युनिव्हर्स आहे, तर ही भगवंतांची निर्मिती आहे. तर ही जी प्रकृती आहे, ही जी भौतिक प्रकृती आहे, ही पण भगवंतांची निर्मिती आहे. आणि या भौतिक प्रकृतीचाच भाग, भौतिक प्रकृतीचाच परिणाम असलेलं हे जे अव्यक्त रूप आहे, योजना माताजी, या हे स्वरूप आहे 3 गुणांचं. हे लहान मुलांमध्ये किंवा जन्म झाल्या झाल्या नाही, हे कुठल्याही जीवामध्ये, मग ते मूल असो किंवा कुठलाही जीव असो, त्या प्रकृतीचं ते कॅरेक्टरिस्टिक आहे की ते अव्यक्त. म्हणजे एखादी व्यक्ती मग सात्विक स्वरूपाची होते, राजसिक स्वरूपाची, तामसिक स्वरूपाची होते, किंवा पण त्याचं जे मूळ आहे दॅट इज समथिंग विच इज काय म्हणतो, त्याचा हा एक भाग आहे.
आणि म्हणूनच अव्यक्त हे या 3 गुणांनी बनलेला असं त्या प्रकृतीचा भाग आहे. आलं लक्षात? की मग प्रत्येक जण नंतर त्याच्या प्रभावाखाली येऊन मग आपण दिवसाची सुद्धा सुरुवात करतो तेव्हा सत्व, रज आणि तम 3 वेगवेगळ्या दिवसाच्या याला पण जातो. पण प्रकृतीचा हा भाग आहे जो 3 गुणांच्या प्रभावाखाली आहे, त्याला अव्यक्त म्हटलेला आहे. इतकाच याचा सिंपल अर्थ आहे माताजी. हा, 3 मी आता एवढंच फक्त लक्षात ठेवतो आम्ही, कारण दिवसभरात आपण वेगवेगळ्या तत्वांच्या प्रभावाखाली असतोच. एक्झॅक्टली. आपलं कोणी नाही ऐकलं की आपण पण चिडतो, म्हणजे त्या तमोगुण वाढतोच आपला. एक्झॅक्टली पण या आपण 3 प्रेयर करतो, गुणांचं सात्विक गुण असतो. येस येस. आता कसं आहे ना, खूप कन्फ्युज आपल्याला होऊ खूप नका. काही काम 3 करावं असं गुणांचा वाटतं, तेव्हा राजस गुण असतो. हम्म, हम्म. 3 गुणांचा प्रभाव असलेली ही जी प्रकृती आहे त्या प्रकृतीचा हा भाग आहे हा, माताजी. त्यांचं एक जे आहे ते अव्यक्त. येस येस. तो त्याचा प्रकृतीचा भाग हा प्रधान आहे, म्हणजे इट इज अ प्रोडक्ट ऑफ दॅट इव्होल्युशन. हा सत्व, रज आणि तम या या 3 गुणांचं जे मूळ, या 3 गुणाच्या निर्मितीचं मूळ तो अव्यक्त स्वरूप आहे. तिगुणांचा प्रभाव असलेला अव्यक्त ते स्वरूप. अव्यक्त. हा, ओके. जे प्रत्येक जीवामध्ये अच्छा. प्रत्येक जीव मग सात्विकतेमध्ये, राजसिकतेमध्ये जाईल, तामसिकते. मग जेव्हा आपण 14वे अध्याय बघतो की गुणातीत म्हणजे गुणत्रय विभाग योग, मग हा गुणत्रय विभाग योग का म्हटलंय? कारण मग भगवंतांनी सांगितलंय की सात्विकता कुठे आहे, राजसिकता कुठे आहे, तामसिकता कुठे आहे, आणि ती तिन्ही सुद्धा बांधतीये कशी तुम्हाला, त्या त्रिगुणांनी कसा तो आत्मा बद्ध होतो आहे. पण त्याचं जे मूळ म्हणजे जोपर्यंत हम्म, तो सत्व, रज आणि तमो या 3 गुणांचं जे मूळ आहे ते अव्यक्त स्वरूप आहे. येतंय का हम्म. लक्षात? 3 गुणांचा हो, मूळ स्वरूप त्रिगुणांचा त्यांचं अव्यक्त. ठीक तुम्ही आहे. सिंपल अर्थ घ्या त्याचा. त्रिगुणांचा कॉमन बिंदू, त्रिगुणांचा समूह. कॉमन हे आहे तो. आलं लक्षात? त्याला अव्यक्त म्हटलेलं आहे, अनलेस अँड अंटिल इट इज मॅनिफेस्टेड. हम्म. येस मनीषा त्या माताजी. त्रिगुणांचा समूह जोपर्यंत हे तो लक्षात. व्यक्त होत नाही तोपर्यंत तो अव्यक्त. हा, म्हणजे त्याच्यात 3 गुणांचा म्हणजे मग ते प्रभाव आहे ते हेच अव्यक्त. होतंय ना, हम्म. येस. मग अहंकार आणि बुद्धीवरती पण प्रभाव आलाच ना, तर मग ते कसं ह्याच्यामध्ये धरता येणार नाही ना आपल्याला. त्याच्यामध्ये बुद्धी धरायचंच पण नाही तशी माताजी. 3 ते गुणांनी त्याच्यामध्ये युक्तच असते. ते त्याच्यामध्ये धरायचंच नाही नाही. पण पण खोटा अहंकार हा हो बरोबर आहे. तामसिकतेचं हा, अभिव्यक्ती दाखवली की तो खोटा अहंकार आहे. प्रतीक आहे, अहंकार अभिव्यक्ती. आणि बुद्धी, ही सत्वगुणाची अहंकाराचं असते. कळलं मला. हा हा सत्वगुण. अहंकार आला की ते तामसच आला, आहे हम्म की नाही? बुद्धी म्हणजे सत्वगुण असेल. हा सत्वगुण आहे ना, तेच ना. येस. म- पण म्हणजे मग आता नक्की काय कळलं नाहीये तुम्हाला माताजी? माताजी, मी म्हणजे सांगते मला कसं, म्हणजे काय कुठं डाऊट यायला लागलाय की इथं हे कळलंय. मी एकनाथी भागवतात ते 24 गुणांचं जे आहे, एकनाथी भागवतामध्ये पण आहे हेच, म्हणजे हे झालं होतं तर त्यावेळी पण अशीच आमची चर्चा वगैरे होऊन ना, तर तिथं त्यांनी कसं दिलंय, ही पंचमहाभूत, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 विषय त्याचे, हे असे 20, आणखी त्रिगुण हे 3 23, आणि त्याचं हे सगळ्यात हे जे दिसत नाही आपल्याला ते मन, असं हे 24 तत्वांचं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये ते दिलेलं आहे. आणि आता तुम्ही म्हणताय ना ते अव्यक्त, अव्यक्त हे त्रिगुण आहे. तर अव्यक्त हे जर त्रिगुण असेल तर अहंकार, ठीक आहे, अहंकार हा तामसच झाला. अहंकार तामसच झाला, अहंकाराला म्हणजे तामस आला, म्हणजे त्या अव्यक्ता त्रिगुण मध्ये तो एक झाला, तामस झाला. माताजी आणि तुम्ही बुद्धी, स्वतः माताजी बुद्धी ही नीट नाही नाही बुद्धीचे नीट पण वाचा. एक मिनिट, हे आपण इथे दिलेत ना. चर्चा थांबवूया जरा. तुम्ही कन्फ्यूज अजून होताय. 3-4 गोष्टी या वेगवेगळ्या करा माताजी. जे आपल्याला भगवद्गीतेत सांगितलंय ते आपण आता इथे चर्चा करतो. जे आता आपण 7व्या अध्यायामध्ये या हो हो कॉन्टेक्स्ट हो. मध्ये जे आपण चर्चा करतो आहोत ते नीट जाणून घ्या. मन, कारण बाकी सगळ्याचे रेफरन्सेस हम्म. इथे भागवतामधले मी का सांगते की जे त्याला निगडीत आहे. मन, बुद्धी, अहंकार आणि हो अव्यक्त हो. या 4 वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि जो अहंकार आहे त्या अहंकाराचं हम्म. स्वरूप, अहंकाराचा अहंकार हा हम्म. जो गुण आहे हा तामसिकतेमध्ये धरला आहे. हे तिथे नोंदवलेलं आहे. हे हो हो. तामसिकतेची अभिव्यक्ती आहे. पण मन हे मन आहे, बुद्धी ही बुद्धी आहे. आणि म्हणून जेव्हा आपण तो रथ बघतो की 5 ज्ञानेंद्रिय हे 5 घोडे आहेत, त्याचा जो लगाम धरलेला आहे तो मन आहे, आणि त्याच्या ज्या दोऱ्या आहेत त्या बुद्धीने धरलेल्या आहेत. आणि ती बुद्धी तिथे मनाला कंट्रोल करते. म्हणून आपण तेव्हा इंद्रिय, मन आणि बुद्धी हे जे मन आहे, आणि म्हणून तर आपण 6व्या अध्यायात बघितलं की अर्जुन म्हणतोय की मन
मन हे इतकं वाऱ्यासारखं धावतंय की वाऱ्याला पकडू शकेन पण मनाला नाही. मग हे मन सुद्धा आपल्याला शोधून मिळत नाही कुठे. पण त्या मनाला ती चेतना मग हे कशाच्या स्वरूपामध्ये आहे माताजी? हे हे सूक्ष्म शरीर आहे आपलं. मन, बुद्धी आणि अहंकार हे आपलं सूक्ष्म शरीर आहे. आणि जेव्हा अव्यक्त या स्वरूपाचा इथे उल्लेख येतोय तो पूर्ण त्रिगुणांच्या संदर्भात आहे. त्रिगुणांच्या संदर्भातील स्वरूप हे अव्यक्त, हे जाणून घ्या. हम्म, सूक्ष्म शरीर आपलं मन, हम्म, बुद्धी आणि अहंकार आहे. या संकल्पना आपल्या पुढच्या देहाशी पण निगडीत असू शकतात. त्या पुढच्या देहामध्ये सुद्धा व्यक्त होतात. जेव्हा मनुष्य एखादी इच्छा करतो कुठल्याही गोष्टींची की मला पुढचा जन्म असा असा हवा आहे, तेव्हा त्या संकल्पना त्या शरीराशी सुद्धा निगडीत होऊ शकतात. ते सूक्ष्म शरीर आहे आपलं मन, बुद्धी आणि अहंकार. आणि अव्यक्त हे पूर्णपणे हम्म. 3 गुणांशी आधारित आहे माताजी. येत आहे लक्षात? याचा इतर यशाने नाही, फक्त हा, खोटा अहंकार का हा, इथे नोंदवलंय की खोटा अहंकार हा हा. तामसिकतेचं अभिव्यक्ती स्वरूप आहे. मग इथे फक्त तेवढं उद्देशून सांगितलेलं आहे. पण जेव्हा तुम्ही अव्यक्त म्हणता तेव्हा व्यक्त न झालेली गोष्ट, ज्याला व्यक्त न केलेलं आहे ते अव्यक्त, अनमॅनिफेस्टेड स्वरूप, अनमॅनिफेस्टेड जे त्याचं रूप आहे, ज्याचं स्वरूप आहे, ते इज समथिंग विच इज म्हणजे त्याच्यातलं एक तत्व आहे. ठीक आहे. या सगळ्या वेगवेगळ्या हम्म. गोष्टी आहेत, या भिन्न हा. आहेत एकमेकांपासून. आणि तरीही मी तुम्हाला त्याचं अजून काही विश्लेषण, आणि आपण प्राणचैतन्य प्रभूजींचा उद्या क्लास आहे तेव्हा सुद्धा आपण अजून कदाचित माझी कुठेतरी माझं ज्ञान थोडंफार अजून याच्यामध्ये मलाही त्यांच्याकडून प्रभूजींना मी नेहमी तेच सांगते की आपल्याला अजून सिनियर डिवोटीज कडनं, कारण नामनिष्ठ प्रभूजींनी स्वतः आम्हाला काही गोष्टी मग भागवतामधनं रेफरन्स, कारण हे बरेच प्रश्न असे आहेत ना की याला ना समजायला थोडासा वेळ लागतो, थोडं कठीण आहे. म्हणून आपण म्हणतो की भगवद्गीता हे इट्स सगळं ऍबस्ट्रॅक्ट आहे इतकी म्हणजे. कठीण आहे. हो, एक्झॅक्टली, हो, खूप कठीण आहे. बरोबर आहे. हे हम्म. तत्वज्ञान आहे. हे समजणं हे आपल्या कधी कधी विचारशक्तीच्या पलीकडची गोष्ट आहे. पण त्याचा आणि ते अभ्यास असंही घेऊन होईल की वाचल्यानंतर समजेल, पण एक्झॅक्टली अजून एकदा 2-4दा एक्झॅक्टली. वाचलं तर ना तरी पण याचं ते परपड जे समजेल. आहे ना 13व्या अध्यायाच्या 6व्या आणि 7व्या श्लोकाचं आणि याही श्लोकाचं यामध्ये जास्त दिलेलं नाहीये. पण या सगळ्याचं तात्पर्य पुन्हा पुन्हा वाचा, म्हणजे निश्चित ते जाणून घ्या. हा, मग हा, तिथे ना म्हणजे ते लक्षात येईल. कन्फ्युजन राहणार नाही. हो, जे मी हो, तुम्हाला आता ना मी ते शब्दात अगदी. मांडू शकत नाही, दॅट इज आय एम रिअली सॉरी फॉर दॅट. कारण ते शब्दात इतकंच त्याचं स्वरूप आहे, इतक्या स्वरूपातच ते नाही, सांगतायत. नाही, बरोबर त्याच्या आहे. पलीकडे जाऊन त्याला नाही, अजून सॉरी समजून नका घ्यायचं नाही. वाचायला. नाही, त्याच्या सॉरी पलीकडे नका. अजून नाहीये. पण ते समजण्याची आपली आकलन शक्ती आपण वाढवायला पाहिजे. सो दॅट इज हाऊ यू कॅन डू इट बाय हा, रिडिंग ते इट. तिथं कमी पडते. मग त्यामुळे ते जितकं हम्म. वाचाल ना तितकं ते तुमच्या डोक्यात शिरेल. आणि म्हणून 13वा अध्याय झाल्यानंतर 14वा अध्याय हा लगेच तुम्हाला गुणत्रय विभाग योग म्हणून सांगतो, की जिथे तुम्हाला 3 गुण स्पष्टपणे भगवंतांनी सांगितले. आणि म्हणून जेव्हा ती तत्व हम्म. आपल्याला समजतात तेव्हा आपल्याला गुणांचा प्रभाव पुढे जाऊन कळतो. पण तरीही तुम्हाला कन्फ्युजन ठेवू नका, कारण हे कळायला 13वा अध्याय तर खूप कठीण आहे कळायला. मग त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही अजून जाल, कारण हाच भाग आहे, सांख्ययोगाचाच भाग आहे. आणि हा सांख्ययोगाचा भाग थोडासा विश्लेषित, थोडासा काय म्हणतात ना क्लिष्ट आहे. हा क्लिष्ट आहे भाग थोडा कळायला. तर त्यामुळे थोडस वाचा पुन्हा ते. हम्म. आणि आपण प्रभूजींशी पण उद्या चर्चा करू नक्की. हा प्रश्न मी स्वतः प्रभूजींना विचारीन, म्हणजे आपण ते अजून स्पष्ट होईल. पण त्रिगुणांचं रूप आहे एवढं लक्षात ठेवा, त्रिगुणांचं अव्यक्त स्वरूप हे अव्यक्त आहे माताजी. ठीक आहे, हम्म. जाऊया पुढे आपण. हम्म. माताजी, हा बोला बोला अजून एक विचारू का? भौतिक बोला. भौतिक शरीर आणि सूक्ष्म शरीर, म्हणजे भौतिक शरीरामध्ये काय येतं? भौतिक शरीर नाही माताजी, जड शरीर आणि सूक्ष्म शरीर. जड शरीर म्हणजे पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि जल यांनी बनलेलं जे शरीर आहे ना. आपल्याला डोळ्यांनी दिसतं ते शरीर, हा आपलं आपल्याला, हाडामासाचं शरीर. हा पण ते कशाने बनलंय? पृथ्वी, आप, वायू, अग्नी आणि पंच जल या 5 तत्वांनी, हं. पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. ते आहे हे जड शरीर. त्याला म्हटलंय जड शरीर. अच्छा. आणि जे स्थूल. मन, बुद्धी, हा हा. स्थूल किंवा जड शरीर, हे 2 शब्द आहेत त्याला. आणि मन, बुद्धी आणि अहंकार हे सूक्ष्म शरीर आहे माताजी आपलं. हे सूक्ष्म भावना अच्छा, म्हणजे त्याच्या सूक्ष्म शरीर संकल्पना म्हणजे? असलेलं सूक्ष्म शरीर आहे. मग या 8 तत्वांनीच अच्छा, बनलेलं आहे. मूलभूत तत्व ही 8 आहेत माताजी. म्हणून त्याला मूलभूत तत्व म्हटलेलं आहे, की जे 5 पंचमहाभूत आणि ही 3 मन, बुद्धी आणि अहंकार, जे आपण दुसऱ्याही अध्यायात बघितलं की ही जी वासना आहे की त्याला प्रत्येक वेळेला आपलं सूक्ष्म शरीर का या गोष्टींच्या आहारी जातं. कारण मग त्या गोष्टींनी आपली बुद्धी, जी आपली विचार करण्याची
पात्रता आहे, शक्ती आहे, ते आपलं सूक्ष्म शरीर. मन, जे आपलं मन सुद्धा विचार करणारं आहे. आणि अहंकार, अहंकार इज समथिंग इगो, पण तो फॉल्स इगो आहे, तो खोटा. कारण का? कारण आपण परमात्म्याचा अंश आहोत. आपण जो स्वतःला मी मी माझा माझा त्याला बाजूला ठेवायचा आहे, तरच तो खोटा अहंकार हा फक्त चांगल्या स्वरूपामध्ये बदलू शकतो. त्या अहंकाराला म्हणून तामसिक बुद्धीचं, तामसिक वृत्तीचं अभिव्यक्ती म्हटलेलं आहे. कारण ती कुठेतरी तामसिकतेचं सूचक दाखवती आहे. आणि म्हणून तो खोटा अहंकार बाजूला ठेवणं जमलं पाहिजे. भगवंत हेच तर सांगतायत आध्यात्मिक ज्ञान म्हणजे, की तुम्ही या मन बुद्धी याला कुठेतरी, म्हणजे इंद्रिय, मन, बुद्धी यांना तुम्ही कुठेतरी, तुमचं मन आणि बुद्धी तुम्ही माझ्यावर केंद्रित करा. भक्ती म्हणजे काय करताय? नामस्मरण म्हणजे काय करताय? त्या मनाला मार्गदर्शन करायचं, त्या मनाला ट्रेन करायचंय. माइंड युअर माइंड, ट्रेन युअर माइंड. म्हणून हे सूक्ष्म शरीर जे आहे त्याला आपण आपण ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय काय आहेत आपली? तर ही इंद्रिय आहेत. निश्चित तुम्ही काय बघताय, काय वाचताय, काय ऐकताय, काय लिहिताय, कसला स्पर्श तुम्हाला जातो, ही तुमच्या सगळ्या ऍक्च्युअल फिलिंग झाली त्याची. आणि तुमचे जे हात, पाय, गुदा, जी जी तुमची प्रोडक्टिव्ह हे जे आहेत ना, अवयव, की ज्याच्यापासून तुम्हाला मग जननेंद्रिय आहे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या ही तुमची कर्मेंद्रिय आहे. तुमची कर्म क्रियाशीलता तुमच्या ती, तुम्ही चालताय, बोलताय, हात चालतायत, पाय चालताय, ही तुमची क्रियाशीलता दाखवते. येतंय लक्षात? हम्म. हा, तर म्हणून जड म्हणजे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीरातला फरक हा आहे म्हणजे. हो, समजलं माताजी, आता ठीक आहे, समजलं. ठीक आहे. थोडं क्लिष्ट हं. आहे हे सगळं, आपण पुन्हा चर्चा करू. आणि मी नक्की प्रयत्न करीन याच्यावरचा काही श्लोक मला भागवतामधले आत्ता जसं आपल्या विमल माताजींनी सांगितलंय, पण त्याच्यामध्ये मला फक्त ती 25 पुन्हा 30 एलिमेंट्स मिळाली. म्हणजे त्याच्यावर असं खूप विश्लेषित काही दिलेलं नाही. त्यामुळे अव्यक्त या स्वरूपाला त्रिगुणांच्या रेफरन्समध्ये जाण्याचा प्रयत्न करा. दॅट्स इट. त्रिगुणांचं रिप्रेझेंटेटिव्ह, त्रिगुणांचं रेप्रेझेंटेटिव्ह इज अव्यक्त. समजलं? हम्म. ठीक आहे, हम्म. ठीक आहे. सो लेट्स गो अहेड. आपण त्याच्यावर नक्की पुन्हा जिथे येईल तिथे 13व्या अध्यायात पुन्हा याची चर्चा होईल. तर 24 तत्व कळली आहेत सगळ्यांना? योजना माताजी, मनीषा माताजी, मीनल माताजी, क्लिअर आहे? हो. हो हो हो, कळलं. ठीक आहे. सूक्ष्म हम्म. शरीर, हम्म. स्थूल शरीर कळलं माताजी, योजना माताजी? जड आणि हो हो, सूक्ष्म, कळलं. कळलं, कारण माझा दुसरा अध्याय झाला नाहीये ना, त्याच्यामुळे कन्फ्युजन झालं होतं नो जरा. प्रॉब्लेम. त्यालाच पिंड माताजी शरीर रेकॉर्डिंग, पण म्हणतात ना. रेकॉर्डिंग ऐकला. पुढच्या श्लोकामध्ये लगेच त्याचा रेफरन्स आहे माताजी, काळजी करू नका. ओके. आणि त्यालाच तुम्ही पिंड दुसरा शरीर म्हणतात. हा, दुसरा तुम्ही जेवढे रेकॉर्डिंग ऐकाल तेवढं पण तुम्हाला मदत होईल माताजी. ठीक आहे. पिंड शरीर म्हणजे पण जड शरीरच ना, स्थूल शरीर. काय काय? पिंड शरीर म्हणजे स्थूल शरीर ना. पिंड शरीर असा शब्द मी नाही ऐकलाय. स्थूल किंवा जड शरीर. पिंड हा कुठेतरी माणसाचा पिंड हो, म्हणतो त्याला आपण. म्हणजे तो म्हणतो हा आपला पिंड हा नाही, हा पिंड आपला पण स्वभाव नाही. म्हणजे पिंड स्थूल म्हणजे शरीरच स्वभाव म्हणजे म्हणतो. माझ्या मते. हा, स्थूल शरीरालाच मला वाटतं पिंड शरीर नाही, म्हणतात. मला नक्की त्याचा रेफरन्स माहित नाही. सो आय कॅनॉट टेल कन्फर्मली. पिंड म्हणजे मी कारण मराठीमध्ये, तसं पिंड म्हणजे कुठेतरी स्वभाव. वाचलेलं आहे. एखाद्या व्यक्तीचा पिंड असा नाही, स्वभाव असा नाही, त्याला म्हटलं जाऊ शकतं. पण हं. जड आणि सूक्ष्म शरीर हे हो. म्हणजे जड किंवा स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर असा त्याचा हं. अर्थ होतो. ठीक आहे. सो आपण पुढे जाऊया. हं. अपरेयमीत स्वन्यान प्रकृतीं विद्धि मे पराम जीवभूतान महाबाहो ययेदं धार्यते जगत. हरे कृष्णा. विमल माताजी वाचणार? मीनल माताजी वाचा, चालेल. हरे कृष्णा. मी वाचू का? हा, वाचते. वाचा माताजी. हरे कृष्ण. मगाशी त्या हरे मांडलेल्या. कृष्ण हरे माता. कृष्ण. हा, पुढचा हरे तुम्ही वाचा कृष्ण. विमल हे माताजी, पुढचा तुम्ही महाबाहू वाचा. हो हे माताजी. महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखी एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे, जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तात्पर्य, या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की जीव ही भगवंतांची पराप्रकृती आहे. अपरा प्रकृती ही पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या विविध तत्वांद्वारे प्रकट होते. भौतिक प्रकृतीचे स्थूल पृथ्वी म्हणजे पृथ्वी ही स्थूल
भौतिक प्रकृतीचे स्थूल आणि सूक्ष्म, आता सूक्ष्म मध्ये मन, हे दोन्ही प्रकार कनिष्ठ शक्तीपासून उत्पन्न होतात. विविध हेतूंसाठी या कनिष्ठ शक्तीचा उपयोग करणारे जीव म्हणजे भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती आहे. आणि या शक्तीमुळे संपूर्ण भौतिक जगत कार्य करते. जीव किंवा श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्या वाचून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असते. हे वाक्य जरा जीव किंवा Yes. श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्या वाचून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असते. शक्तींचे नियंत्रण हे सदैव शक्तिमानाद्वारे केले जाते आणि म्हणून जीवांना स्वतंत्र अस्तित्व नसते. ते सदैव भगवंतांच्या नियंत्रणाखाली असतात. अल्पबुद्धी लोकांना वाटते त्याप्रमाणे जीव हे कधीही भगवंतांप्रमाणे शक्तिमान नसतात. भगवंत आणि जीवांमधील भेदाचे वर्णन श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. अपरिमिता ध्रुवा स्तनू, हे वाचत मॅडम तुम्ही हो. माताजी. अपरिमिता ध्रुवा स्तनू हृतो यदि सर्वगता स्तर्हि यस्या स्तहिर् न शास्येतेति तर्हि नियम न सा ध्रुवनेतरथा अजनी च यन्मयं तद विमुच्य नियन्तृ भवेत् सममनुजानतां यद मतं मतमदृष्टतया. हरे कृष्ण. वाचा माताजी. हा, हरे कृष्ण. हे भगवंत, जर देहधारी जीवही तुमच्याप्रमाणेच शाश्वत आणि सर्वव्यापी असते तर ते तुमच्या नियंत्रणाखाली राहिले नसते. परंतु जीव हे तुमच्या सूक्ष्म शक्ती आहेत असे जर मान्य केले तर ते तुमच्या श्रेष्ठ नियंत्रणाखाली असल्याचे तात्काळ सिद्ध होते. म्हणून यथार्थ मुक्ती म्हणजे जीवांनी तुमच्या अधिपत्याला शरण जाणे होय. आणि या शरणागतीमुळेच जीव सुखी होऊ शकतात. जीव केवळ आपल्या स्वरूप स्थितीतच नियंत्रक होऊ शकतात. म्हणून जीव आणि भगवंत सर्व बाबतीत समानच आहेत. या अद्वैतवादाचा पुरस्कार करणारे अल्पज्ञानी लोक हे चुकीच्या आणि दुष्ट मताने प्रभावित झालेले असतात. भगवान श्रीकृष्ण हेच केवळ नियंत्रक आहेत आणि सर्व जीव हे त्यांच्या नियंत्रणाखाली आहेत. जीव म्हणजे भगवंतांची पराशक्ती आहे. कारण गुणात्मक दृष्ट्या जीव हे भगवंतांसारखेच आहेत, परंतु परिमाणात्मक परिमाणात्मक दृष्ट्या दृष्ट्या ते भगवंतांशी कधीच बरोबरी करू शकत नाहीत. स्थूल आणि सूक्ष्म अपराशक्तीचा उपभोग करीत असताना पराशक्तीला जीव आपल्या वास्तविक आध्यात्मिक मन आणि बुद्धीचे विस्मरण होते. असे विस्मरण त्याला जडतत्वाच्या प्रभावामुळे होते. परंतु जेव्हा जीव भौतिक मायाशक्तीच्या प्रभावातून मुक्त होतो तेव्हा त्याला मुक्तिपदाची प्राप्ती होते. मायेच्या प्रभावामुळे मिथ्या अहंकाराला वाटते की मी जड पदार्थ आहे आणि सर्व भौतिक लाभ माझे आहेत. जेव्हा जीव सर्व बाबतीत परमेश्वराशी एकरूप होण्याच्या संकल्पनेसहित सर्व प्रकारच्या भौतिक संकल्पनातून मुक्त होतो तेव्हा त्याला आपल्या स्वरूप स्थितीचा साक्षात्कार होतो. म्हणून मनुष्य या निष्कर्षाप्रत येऊ शकतो की गीतेनुसार जीव हे श्रीकृष्णांच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहे आणि जेव्हा ही शक्ती भौतिक दोषातून मुक्त होते तेव्हा ती पूर्णपणे श्रीकृष्ण भावना भावित किंवा मुक्त होते. हरे कृष्ण. हरे हे कृष्ण. जरा धन्यवाद. समजायला कठीणच. हा, ऐका. आता हरे पूर्णपणे कृष्ण. शांतपणे हा ऐका. तर आता आपण हे जे हम्म. सूक्ष्म शरीर, योजना माताजीच्या मगाशी तुम्हाला डाऊट होता तो इथे क्लिअर होतोय की आता आपण जाणतो आहोत की मन, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश आणि मन, बुद्धी आणि अहंकार या या 8 तत्वांनी मग ही जी भगवंतांची परा आणि अपरा शक्ती सांगितलेली आहे. तर भगवंतांची पराशक्ती ही आध्यात्मिक शक्ती आहे आणि अपराशक्ती ही भौतिक प्रकृती आहे. आणि ही भौतिक प्रकृती कशाची आहे तर ही भौतिक प्रकृती या
मन, बुद्धी, अहंकार आणि या 5 तत्वांची आहे. आणि भौतिक प्रकृतीचे स्थूल आणि सूक्ष्म हे 2 प्रकार कनिष्ठ शक्तीपासून उत्पन्न होतात. कारण भौतिक प्रकृतीचं काय आहे की याचं हे जे सूक्ष्म शरीर आणि जड शरीर आहे जीवाचं, हे कनिष्ठ प्रकृती भगवंतांच्या कनिष्ठ शक्तीपासून येत आहे. विविध हेतूंसाठी या कनिष्ठ शक्तीचा उपयोग करणारे जीव म्हणजे भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती होय. विविध हेतूंसाठी म्हणजेच काय, तर कनिष्ठ शक्तीचा ही जी भगवंतांची कनिष्ठ शक्ती, भगवंतांची भौतिक शक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे. आणि वेगवेगळ्या कारणांसाठी, कारण तिथे कुठेतरी इच्छा निर्माण होतीये. इच्छा कोण निर्माण करतंय? जीव इच्छा निर्माण करतंय. आणि म्हणूनच ही इच्छा कुणामुळे पूर्ण होतीये, तर ती भगवंतांची परा किंवा श्रेष्ठ प्रकृती आहे. विविध हेतूंसाठी जोपर्यंत आपण म्हणतो, मग याच्यासाठी एक उदाहरण छान आहे की एखादी कार आहे आणि ती गॅरेजमध्ये आहे. ती गॅरेजमधली कार नुसतीच आहे, पण जोपर्यंत त्याच्यामध्ये ड्रायव्हर जात नाही तोपर्यंत ती कार चालू होणार नाही. त्याप्रमाणे भौतिक प्रकृतीचं आहे. जोपर्यंत ही अपरा प्रकृती आहे आणि ज्या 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 वेळेपर्यंत त्यामध्ये पराशक्तीचा प्रभाव पडत नाहीये तोपर्यंत त्याचं काहीही होऊ शकत नाही. आणि म्हणूनच जीव किंवा श्रेष्ठ शक्तींनी चालना दिल्या वाचून भौतिक विश्व कार्यरत होण्यास असमर्थ असतं. नुसतं हे जडपणा, नुसतं हे सूक्ष्म शरीर काहीही होऊ शकत नाही जोपर्यंत त्याच्यामध्ये चेतना येत नाही, जोपर्यंत त्याच्यामध्ये आत्मा आणि परमात्मा येऊ शकत नाही तोपर्यंत तो जीव हा, आपण जसं म्हणतो एखादी व्यक्ती मृत पावते तेव्हा त्याचं शरीर म्हणजे बॉडी, लगेच आपण म्हणतो की बॉडी इथे आलेली, हेच म्हणजे काय आहे तर स्थूल आणि सूक्ष्म शरीर आहे. आणि ते फक्त त्या कनिष्ठ शक्तीचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच शक्तींचं नियंत्रण हे सदैव शक्तिमानाद्वारे केलं जाते. म्हणून जीवांना स्वतंत्र अस्तित्व नसतं, ते नेहमी भगवंतांच्या नियंत्रणाखाली असतात. भगवंतांनी जीवाला इच्छा करण्याची सूट दिलेली आहे, पण अंश कोणाचे आहेत तर भगवंतांचेच अंश आहेत. पण अल्पबुद्धी लोकांना काय वाटतंय की ते भगवंतांप्रमाणेच, त्याप्रमाणे जीव हे कधीही भगवंतांप्रमाणे शक्तिमान नसतात. आणि भगवंत आणि जीवामधील भेदाचं वर्णन भागवतामध्ये याप्रमाणे सांगितलेलं आहे की देहधारी जीवही तुमच्याप्रमाणे शाश्वत आणि सर्वव्यापी असते तर ते तुमच्या नियंत्रणाखाली राहिले नसते, परंतु जीव हे तुमच्या सूक्ष्म शक्ती आहेत. आणि म्हणूनच ममई वांशो जीव लोके जीव भूत सनातन. का आपण आध्यात्मिक आहोत, का हे ज्ञान भगवंतांनी आपल्याला दिलंय, कारण आपण भगवंतांचे अंश आहोत. आणि म्हणूनच तुमच्या श्रेष्ठ नियंत्रणाखाली असल्याचं ते तात्काळ सिद्ध होतं. यथार्थ मुक्ती म्हणजे जीवांनी तुमच्या आधिपत्याला शरण जाणे होय. भगवंतांचं आपण नित्य सेवक आहोत हेच जीवाने जाणलं पाहिजे. आणि जीवाने आपली स्वरूप स्थिती जाणली पाहिजे. भगवान श्रीकृष्ण हेच केवळ नियंत्रक आहेत. सर्व जीव हे त्यांच्या नियंत्रणाखाली आहे. जीव म्हणजे भगवंतांची पराशक्ती आहे. भगवंत तेच म्हणतायत की जीव हे पराशक्तीचाच भाग आहे, पण ते कुठेतरी त्या कनिष्ठ शक्तीमध्ये, म्हणजे ते काय समजतात तर ते जे लास्ट वाक्य आहेत की गुणात्मक दृष्ट्या जीव हे भगवंतांसारखे आहेत, पण परिमाणात्मक दृष्ट्या हे भगवंतांसारखे नाही. एक थेंब आणि अख्खा समुद्र, की एक थेंब हा तितकाच खारट आहे जेवढा सगळा समुद्र आहे. आपण भगवंतां इतकेच आध्यात्मिक आहोत. भगवंतांची क्वालिटी म्हणजे आध्यात्मिकता ही आपल्यामध्ये भगवंतांसारखीच आहेत, पण तितकी नाहीये. परिमाणात्मक दृष्ट्या आपण भगवंतांच्या पासून निश्चितच कमी आहोत. आणि म्हणून ती बरोबरी कधीही होऊ शकत नाही. स्थूल आणि सूक्ष्म अपराशक्तीचा उपभोग करीत असताना पराशक्तीला आपल्या वास्तविक म्हणजे आध्यात्मिक मन आणि बुद्धीचं विस्मरण होत असतं. कारण का, की मला हे खायचंय, मला हे बघायचंय, मला हे ऐकायचंय, ही सगळं काय हे जड तत्वाशी निगडीत आहे. आणि म्हणूनच जड तत्वाच्या म्हणजेच इंद्रियांच्या प्रभावाखाली, की मन जेव्हा इंद्रियांच्या प्रभावाखाली जातं तेव्हा निश्चितच त्या जीवाला म्हणजे जे खरोखर आध्यात्मिक आहे त्या तिथे कुठेतरी त्या आध्यात्मिकतेचं विस्मरण झालेलं असतं. मग जसं म्हटलं की पावसाचा थेंब हा खाली पडताना ट्रान्सपरंट इतका स्वच्छ असतो, पण तो जेव्हा मातीत पडतो तेव्हा त्याचा चिखल बनतो. तसंच या जीवाचं होतं. तो पराशक्तीचा भाग आहे, भगवंतांच्याच पराशक्तीचा भाग आहे. पण जेव्हा तो या कनिष्ठ प्रकृतीमध्ये येतो, जेव्हा भगवंतांचीच निर्मिती आहे, ती भगवंतांचीच निर्मिती असल्यामुळे तितकीच स्ट्रॉंग माया आहे होती,
तितकीच ती भौतिक प्रकृती स्ट्रॉंग आहे आणि म्हणूनच तो जीव त्या भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली आल्यामुळे त्या मायेमध्ये गुरफटला जातो आणि मग त्याला आध्यात्मिकतेचं विस्मरण झालेलं आहे. आणि तिथे कुठेतरी या मायेमुळे त्याला वाटतंय की मी फक्त शरीर आहे, मी शरीर आहे आणि मी शरीरच आहे. आणि म्हणून मग तो मायेच्या प्रभावामुळे जे काही माझे भौतिक हे जग ही वस्तू माझी आहे, हे मला उपभोगायचं आहे, हे मला तिथे जायचं आहे, माझी नोकरी आहे, माझं प्रमोशन, कारण तो फक्त शारीरिक शरीराशीच निगडित आहे. त्यांनी आत्मिक ते लेवलवर विचारच केलेला नाही. तो फक्त जड आणि सूक्ष्म या शारीरिक भावनांशी निगडित आहे. माझं मन, माझं शरीर, माझी बुद्धी, माझा माझा हा खोटा अहंकार त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच आपण या निष्कर्षाप्रती येतो की गीतेनुसार जीव हे श्रीकृष्णांच्या अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहे. ही शक्ती जेव्हा भौतिक दोषातून मुक्त होते तेव्हा ती पूर्णपणे कृष्ण भावना भावित किंवा मुक्त होते. या जीवाला, या जड जीवाला जेव्हा त्या इंद्रियांना, त्या मनाला, त्या बुद्धीला जेव्हा नामस्मरणात आपण गुंतवू, जेव्हा भगवंतांच्या सगळं आध्यात्मिकतेमध्ये गुंतवू, तेव्हा निश्चितच ती मन, बुद्धी, म्हणून तर भगवंतांनी पुढे जाऊन हे टप्प्याटप्प्याने का सांगितलं भगवंतांनी, म्हणून तर इथे कुठेतरी आपण खूप अडकतो आणि आपल्याला ते का समजत नाहीये, कारण आपलं मन, बुद्धी ही फक्त त्या मटेरियलिस्टिक जगातच आहे. म्हणून आपल्याला हे प्रश्न पडतात, कारण आपण त्या श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणायला अजून कमी पडतो आहे. आणि म्हणूनच आपण अनेक शक्तींपैकी एक शक्ती आहोत, पराशक्ती. आपण भगवंतांचेच अंश आहोत. आपण ममई वांशो ही भगवंत स्वतः सांगतात, तुम्ही सनातन आहात, माझाच अंश आहात तुम्ही. पण म्हणून ज्या अद्वैत वादाखाली जे सांगितलं जातं, अद्वैत प्रिन्सिपलद्वारे जे शंकराचार्यांनी सांगितले की आपणच भगवान होऊ शकतो, आपणच भगवंत बनू शकतो, ते मात्र निश्चितच खरं नाहीये. ज्या शंकराचार्यांनी प्रत्यक्ष श्रीकृष्णांनाच परम कारण आणि सुप्रीम पर्सनॅलिटी म्हणजे सर्वोच्च नियंत्रक मानलेला आहे, पूर्ण पूर्ण विदस्य, की त्यांच्यापासून काहीही निर्मिलं तरी ते कुठेही कम्प्लीटच राहत आहेत, त्यांच्यापासून अपूर्ण, त्यांच्यापासून काहीही सगळ्याची निर्मिती झाली तरी त्यांच्यामधलं कमी काही होत नाही, ते पुन्हा पूर्णच आहेत, असे षड ऐश्वर्याने परिपूर्ण आहे. आणि म्हणून तिथे कुठेतरी जेव्हा आपल्याला विस्मरण होतंय या पराशक्तीला, या जीवाला, जेव्हा श्रीकृष्णांचं विस्मरण होतंय तेव्हा ते कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये गुरफटतंय. आणि मग तिथे कुठेतरी त्या भौतिकतेमध्ये काम, क्रोध, लोभ, मध, मोह, मत्सर या सगळ्या षड्रिपूंमध्ये तो अडकतोय. पण जोपर्यंत ते कृष्ण भावना भावित होत नाही तोपर्यंत ते मुक्त होण्यासाठी निश्चितच कठीण आहे. त्याला तो मुक्तीचा मार्ग निश्चितच कठीण आहे. तर अजून याच्यामध्ये शंका आहेत, आपण थांबूया याही श्लोकावरती. तर अजून याच्यामध्ये कुठलं वाक्य कळलं नाहीये किंवा काही शंका असतील तर नक्की विचारा. येस मिनल माताजी. आपली ही जी म्हणजे भौतिक शक्ती जी आहे तीच माया, पण ती मायाच आपल्याला सगळं मोहात पाडत असते ना. येस, कारण ती माया सुद्धा भगवंतांची मोह माया आहे. भगवंतांची आध्यात्मिक माया योग माया आहे आणि मोह माया ही हा, तितकीच पण स्ट्रॉंग आहे तीच मात्र. आपल्याला मोहात पाडत असते. येस, कारण ती तितकीच स्ट्रॉंग आहे. म्हणून तर भगवंतांनी आध्यात्मिकतेचं पण ज्ञान दिलेलं आहे की तुम्हाला त्या मायेला कसं तोडायचंय. कारण ज्या क्षणी तुम्ही हा, मग कृष्णाचं त्या विस्मरण होत आहे मायेला त्या ओलांडून क्षणी तुम्ही जायला हवंय. मटेरियल याच्यामध्ये जाताय. ज्या क्षणी तुम्हाला भगवंतांचं विस्मरण होत आहे त्या क्षणी तुम्ही मटेरियलमध्ये ओढले जाता, त्या क्षणी तुम्ही गुरफटले जाता, मग तुम्ही सगळं विसरता आणि पुन्हा मग म्हणजे तो इंद्रिय, मन आणि स्ट्रॉंग हे आहे ते ओलांडून जायला हवं. एक्झॅक्टली एक्झॅक्टली तेच तर भगवंत तो जो सांगतात. स्ट्रॉंग बॉन्ड आहे तो मायेचा होल्ड आपल्यावरचा, तो तोडला पाहिजे. अगदी बरोबर. म्हणून पुरुषोत्तम योगामध्ये भगवंतांनी ते सांगितलं की छाटून टाका, ती मुळासकट छाटून टाका, तरच त्या मायेमधनं बाहेर पडतात. हम्म. येत आहे लक्षात? काही शंका आहेत अजून? कुठलं आणि वाक्य परा समजलं? म्हणजे ती काही चेतन आहे का? पराशक्ती म्हणजे परा म्हणजे भगवंतांची अपरा आणि आध्यात्मिक परा. शक्ती. परा म्हणजे भगवंतांची आध्यात्मिक हा, शक्ती. परा म्हणजे अपरा म्हणजे आध्यात्मिक हा म्हणजे आध्यात्मिक म्हणजे श्रेष्ठ भौतिक शक्ती, शक्ती. भगवंतांची अंतरंग शक्ती, हे सगळे शब्द आहेत त्याला. आणि अपराशक्ती म्हणजे कनिष्ठ शक्ती, अपराशक्ती भौतिक म्हणजे शक्ती. भौतिक. येस भौतिक येस भौतिक शक्ती. येस, जी आणि मोह परा म्हणजे माया आहे आध्यात्मिक. आणि ही योग माया आहे. पराशक्ती ही योग माया आणि ही मोह माया आहे. हा, हे शब्द छान आहेत. येस.
मनीषा माताजी, मोहमाया योजना आणि माताजी, काही शंका हा आहेत? नाही, हा श्लोक समजला व्यवस्थित. हे फार छान अं, समजलंय माताजी. हो हो, फार छान समजला. मोहमाया आणि योगमाया छान समजलं. हरे हम्म. कृष्ण. अं, पुढे पूजा जायचं आपण? माताजी, हा, बोला. बोला माताजी. जर माताजी इथे थांबूया, फार बाउन्सर होईल नाही तर. ठीक आहे, हो, ठीक आहे, नक्की फार नक्की. हे 2-3 काही हरकत क्लिष्ट नाही. आहे हे म्हणूनच सगळं. मी कुठलीही घाई करत नाहीये. तुम्हाला पूर्ण समजल्याशिवाय मला खूप आनंद आहे. आणि अशा शंका, कारण तुम्ही खूप छान सखोल अभ्यास करताय म्हणून तुमच्या मनात शंका आहेत आणि त्या येऊ दे. असंख्य शंका असू देत. मला आनंद आहे उलट त्या शंकांचं निरसन करण्यामध्ये. मला निश्चितच मी प्रामाणिक प्रयत्न करीन त्याचा. आणि मी जसं म्हणते की तो नाही मला समजलं ते आपण आपल्या सिनियर डिवोटीजना विचारू शकतो. पण निश्चितच संदर्भासह सांगितलं की तुम्हाला जास्त, कारण आता हे योगमाया मोहमाया हे शब्द इतके छान आहेत की भगवंत तेच सांगतायत की जोपर्यंत आपण या मोहमायेतून सुटत नाही तोपर्यंत पण हे योगमाया. पटकन लक्षात आलं खरं. एक्झॅक्टली. पटकन फरक लक्षात आला. ना, येस, खूप आनंद आहे. खूप छान. तुम्ही बरोबर आहे. सगळे अशाच अभ्यास करून, म्हणून अं, भक्तिवृक्षा पण तुमचं म्हणून बनवलं की तुम्ही ही जी चर्चा आहे ती तुमच्यात करून अशाच शंका मनामध्ये आणा की ज्या शंका आपण हम्म. इथे करू शकतो निरसन, आपण प्रभूजींना विचारू, अजून सिनियर डिवोटीजना विचारू निश्चित. ज्या माताजी, तुम्हाला. हा, हा, बोला माताजी. अजून एक सांख्य योगात जरा वाचताना पुन्हा जरासं मला हे झालं हा, की आत्म्याची अमरता, आत्म्याची अमरता हे मला वाक्य समजलं, म्हणजे त्यातलं कुठे अमरता कुठे वाचलं, पण कळलं. कुठे पण वाचलं? त्याच्यात आपला सांख्य योग मध्ये आत्मा हा कुठला नैनम छिंदती शस्त्रानी हा, आहे ना कुठल्या एक श्लोकाचं मला सांगा, आपला. श्लोकाचा संदर्भ सांगा. हा, हा. नैनम छिंदती हा म्हणजे शस्त्राणी नैनम शस्त्राचा दहत. आपला जात हा, पावक, हा तो हा श्लोक आहे का? हा हा, ओला होत नाही, सुकत नाही हा, असं. हा, हा. तो होत नाही. मग ते अमर आणि अखंड, एक मिनिट हा, अखंड शब्दाचा अर्थ मला तो काय श्लोक येतो काढू ते? द्या माताजी. म्हणजे कुठलं वाक्य हा, म्हणताय ते तुम्ही? एक 2-3 श्लोक आहेत. हा. नैनम छिंदंती शस्त्राणी. हो, पण नाही, त्याच्यामधलं हा, कुठला तुम्हाला काय समजलं नाहीये? एकच मिनिट. म्हणजे ह्या आपल्या गीतेमध्ये ते आलेलं नाही. आमचं आता भजनी मंडळ आहे ना, तर हम्म, त्यामध्ये असं चर्चा आपली जशी होती तशी चर्चा होताना की आत्मा हा अमर आहे, हम्म, अखंड आहे. तो हम्म. कशाने वाऱ्याने हालत नाही, अग्नीने जळत नाही, कुठल्या शस्त्राने त्याच्यावरती हे होत नाही, असं आहे ना. शरीर त्यामध्ये 2-3 नश्वर आहे श्लोक आहेत माताजी. आपल्या. आत्मा, शरीर नश्वर आहे, आत्मा अविनाशी आहे. येस, अमेर आहे. हा हा हा, अमर म्हणजे अविनाशी अमर आहे, हा, हे बरोबर आहे ना. हा, आणि हा. अखंड, अखंड पण, म्हणजे त्याचे अखंडता भाग म्हणजे करता अर्थ काय? येत नाही. माताजी हा, भाग इथे करता त्याला तुम्ही येत या नाही म्हणजे. तोडता श्लोकामध्ये, येत नाही. नाही या हा श्लोकामध्ये हा तुम्हाला काही अजून आहेत का, ती वाक्य काही आहेत का या श्लोकामध्ये? हा, ते मी वाचलंय एक, आता त्या मला त्याला तो श्लोक शस्त्रांनी त्याचे ना. तुकडे होत नाही म्हणजेच अखंड ना. हा हा, हे बरोबर आहे. आता हे माताजी बोलायला लागलेत ना, हे असं. हा, हा, म्हणजे तिथे क्लिअरली सांगितलंय शस्त्रांनी की तुकडे होत नाहीत म्हणजे नैनम अखंड. हा छिन्नंती हा, शस्त्राणी. कुठल्याही, म्हणूनच जेव्हा तुझ्या शस्त्राने. धारधार शस्त्रांनी, म्हणजे अर्जुनाला भगवंत हे का सांगतायत की तुझ्याकडे जी धारधार हा शस्त्र असतील त्यांनी पण तुझं शरीर कापलं हा जाईल, पण तुझा आत्मा नाही कापला जाणार. आणि म्हणूनच तो कुठेही अखंड आहे. हा, ती जी तो जो अखंड आहे. आत्म्याचा हा हा एकाच 10,000 इतका तो सूक्ष्म आहे. केसाच्या टोकाच्या एकाच दहा हा, हजारावा भाग इतका तो सूक्ष्म आहे, पण तो अखंड आहे, तो अविनाशी आहे. कारण तो कुठेही बरोबर. कापला जात हा, नाही म्हणजे हे ना. नैनम, हा हा, हा जो श्लोक आहे तो त्या अखंडतेच्या बाबतीत तो श्लोक येणार, हो बरोबर ना. बरोबर. हो. हा, म्हणजे हा हा हा, आ- आणि अमर म्हणजेच अमर, अविनाशी, अमर अमर म्हणजे आहे त्याच्या. अविनाशी. हम्म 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 अविनाशी तसंच अमर म्हणजे आपण तर म्हणतो ना की अमरत्व, म्हणजे त्या आत्म्याला कोणी मारू शकत नाही, आत्मा मरत नाही. हा, म्हणजे तो 17वा श्लोक येणार, अविनाशी तू तद्विद्धी येन सर्वमिदं ततम, हा, हा. सगळे बरेच श्लोक आहेत त्याच्या विनाशमव्ययस्यास्य संदर्भात. न कच्चित कर. राईट. हा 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 ठीक आहे. हा, हा. म्हणजे मृत्यूनंतर जेव्हा आपण दुसऱ्या शरीरात जातो तेव्हा तो आत्मा अखंड तसाच्या तसा जातो.
हा मृत्यूनंतर म्हणजे जेव्हा आपण वस्त्र बदलतो मृत्यूनंतर तसं आपण शरीर आपण जेव्हा बदलतो. म्हणतो ना, हा देहिनोस मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस तत्र न मुह्यती, की त्या देहातून हा बरोबर. आत्मा, अविनाशी आत्मा, हा अविरत प्रवास करत असतो आणि तो तो देह जेव्हा क्षीण होतो, जेव्हा जीर्ण होतो, तेव्हा तो देह टाकून तो आत्मा हम्म. नवीन देह धारण करतो. हा हा म्हणजे त्याची ती अखंडता, तो प्रवास चालू आहे त्याचा, अखंड अखंड प्रवास अविरत चालू आहे. असा, अविरत अखंड प्रवास चालू आहे त्याचा. अविरत. हा अखंड. हा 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 हा. ठीक आहे ठीक आहे माताजी, समजलं. समजलं? समजलं. तर आपण हो हो थांबूया. हो योजना हो माताजी म्हणाल्या तसं आपण इथे थांबू, कारण खूप तुमच्यावरती म्हणजे हे हो हो थोडंसं हो क्लिष्ट आहे बेसिकली. तर पुन्हा वाचा तात्पर्य. हो हो पुन्हा वाटलं तर आपण या हो त्याला तर डबल सांख्ययोगावरती वाचलं थोडस. पाहिजे म्हणजे आम्हाला लक्षात येईल. आणि अव्यक्त मध्ये फार कन्फ्युज होऊ नका. अव्यक्त हे त्रिगुणांचं रिप्रेझेंट करत आहे. त्रिगुणांना रिप्रेझेंट हा करणार, त्रिगुणांचं प्रतिनिधित्व करणारं अव्यक्त हे रूप. एवढं साधा सोपा त्याचा अर्थ ओके. आहे. हम्म. ठीक आहे. हो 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 चालेल. हाच ठीक पकडून आहे. चालू. ठीक आहे. हम्म. हम्म. सो हो आपण इथे थांबूया. माताजी, आमचा गेल्या सोमवारचा क्लास छान झाला. हरी गेल्या बोल, हरी सोमवारचा बोल, भक्तिवृक्ष. हरी बोल. छान छान. असंच तुम्ही करत राहा. आणि क्विज सोडवताय का सगळे? हो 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 क्विजवर चर्चा करा आणि सगळ्या क्विज सोडवा, की तिसऱ्या लेवलला जाण्यासाठी तुम्हाला दुसरी लेवलची क्विज कम्प्लीट करणं हे मस्ट आहे, मॅन्डेटरी आहे मग त्याची. हम्म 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 हम्म. ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे. हा. आणि क्विज मध्ये हो पण काही प्रश्न हो आले तर नक्की विचारा. सी कसं आहे ना, की हो मी म्हणून कुठे हो घाई हो नाही हो करत आहे. ऍक्च्युली आपल्या आतापर्यंत 10 अध्याय पण पूर्ण करता आले असते मला, पण माझा प्रयत्न तोच आहे की थोडंसं सखोल जातोय आपण काही ठिकाणी. पण मला असं वाटतंय तुमच्या मनातल्या शंका तशाच ठेवून पूर्ण जाणं हे बरोबर नाहीच. आणि त्या कधी कधी हे क्लिष्ट आहे समजायला थोडं, तर त्यासाठी थोडे संदर्भ वाचा. म्हणून आपण जे प्राणचैतन्य प्रभूजींचं पण हम्म. भागवत ऐकायला मी सगळ्यांना म्हणून इन्सिस्ट करते, कारण हे सगळं गीतेशीच निगडीत आहे. योजना माताजींना ते अगदी तंतोतंत पटेल, कारण प्रभूजी त्याच विषयांवर कितीतरी संदर्भ, म्हणजे भगवद्गीता सांगताना आपण भागवताचे खूप कमी संदर्भ घेतो, जितकी भागवतम ऐकताना भगवद्गीतेचे बरेच संदर्भ आपल्याला ऐकता येतात. कारण बरेच भागवतम हे खूप संदर्भ असतात. त्याचं अजून हो. सखोल आहे. रेकॉर्डिंग असतं का अवेलेबल? त्याचं भागवताचं पण रेकॉर्डिंग असतं. अवेलेबल रेकॉर्डिंग आहे का? मिळतं. मिळतं, हो, ग्रुपवर आहे रेकॉर्डिंग. पण आहे पण आहे. माताजी शक्यतो लाईव्ह ऐकायला या, म्हणजे दॅट इज मोर इन्सिस्टेड. नाही ती लाईव्हची कर केव्हाही चांगलं, पण ती सकाळची वेळ नाही जमली जात. नाही ठीक आहे, शनिवार नाही, संध्याकाळची सकाळ करा जमत. ना, मंगळवारी संध्याकाळी शनिवार असते. रविवार ना, ते शनिवार रविवार पण आपल्याला नेमकं कुठेतरी बाहेर जाणं होतं. नाही, मंगळवारी संध्याकाळी असतं 7ला. शनिवारी मी आज सकाळी संध्याकाळी असतं. 7ला असेल का? हा, हा मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता असतं आणि शनिवारी सकाळी 9:30 वाजता असतं. तो पण ग्रुप आज जॉईन नाही नाहीये केला का क्लास. तुम्ही? हो, आज नाहीये मी माताजी, आता नाही केला उद्या आहे. तो जी. नाही, मी केलाय पण मला ते जमत नाही जॉईन व्हायला. ठीक आहे, ठीक. प्रयत्न करा आणि शक्यतो ऐका प्रभूजींना, खूप हा. सुंदर सांगतात प्रभूजी पण. ठीक आहे. तर आजचे प्रश्न काही आहेत अजून, मनात शंका आहेत काही अजून? हे आता परत एकदा वाचायला लागेल. हा, वाचा आणि पुन्हा काही नाही, उद्या शंका आपण करूया ना भक्तिवृक्षाचं. उद्या हा, करूया. त्यावेळेला आपण एकमेकात बघूया, चर्चा करू. नक्की नक्की चर्चा करा हम्म. आणि एकमेकांना किती कळलं आहे ते नक्की जाणून घ्यायचा प्रयत्न करा. आणि पुढे पुढे तुम्हाला असाइनमेंट्स आणि याच्यावर लिहायला लागलं ना, की आपोआप तुम्हाला ते समजेल. मग तो काय आहे ना, ही शंका येते तुमच्या मनामध्ये कुठेतरी, यू आर नॉट एबल टू टेक इट. म्हणजे ती जे मी तुम्हाला म्हंटल ना, की अव्यक्त हे जे आहे, हे हा शब्दच क्लिष्ट आहे थोडं. पण त्याला जाणायचं कसं आहे, प्रधान म्हटल्यानंतर प्रधान की त्या गोष्टीला रेप्रेझेंट करतोय, ती गोष्ट त्या अव्यक्त रूपाला ती गोष्ट मॅनिफेस्ट होण्यापूर्वी रिप्रेझेंट करते. हे थोडंसं जाणून घ्या. थोडीशी आकलन शक्ती वाढवायला लागेल याच्याआधी तुम्हाला, कारण याच्या पलीकडे अजून त्याचं खूप एक्सप्लेनेशन नाहीये. स्टील विल ट्राय टू गेट एनी रेफरन्स, म्हणजे मी श्लोक घेण्याचा एखादा शोधायचा प्रयत्न करीन भागवतामधला. तर नक्कीच आपल्याला अजून काही मिळालं तर आपण अजून याच्यावर चर्चा करू. ठीक आहे. हॅलो माताजी. बोला माताजी. हरे कृष्णा. हॅलो माताजी. हरे कृष्णा. तुम्ही सगळे एवढ्या हुशार आहेत. तुमचा शब्द ऐकून मला प्रश्न सुद्धा विचारणं म्हणजे ही वाटतं, म्हणते आपण नाही काहीच नाही नाही, नाही नाही शून्य आहे. नाही नाही, असं नाहीये माताजी. तुम्ही म्हणून मनातले प्रश्न, वाटायचं. माताजी हा अभ्यास आहे आणि जितका हो, अभ्यास तुम्ही कराल ना भागवत आणि तितका. बरेच काय काय वाक्य आहे, मी ते नाही वाचत आहे. तुमचे आणि मी भागवत वगैरे भागवत दिवस वाचते, लक्षात आलं सगळं का करते, पटकन. पण मला तुम्ही सगळे हुशार आहे. तुम्ही काहीच नाही माताजी. मनाला म्हणते आपण कधी असं
लय गिल्टी वाटतं. नाही नाही नाही, असं काही. हे बघा माताजी, एक गोष्ट लक्षात घ्या की पहिली गोष्ट ना, या बाबतीतलं गिल्टी असणं हे चांगल्या अर्थी घ्यायचं आपण, की तुम्ही आपला अभ्यास, आणि तुम्ही असं मनात आणूच नका की बघा माताजी, 4 वर्षापूर्वी मी जेव्हा या इथे आलेले, मी भगवद्गीता काय आहे हे सुद्धा माहिती नव्हतं माताजी. आणि एवढे वर्ष भगवद्गीता घरामध्ये होती तरी वाचण्याचं डेअरिंग होत नव्हतं, कारण ती माहितीच नव्हती, कळतच नव्हती. पण त्याला कुठेतरी वेळ द्यायला लागतो माताजी, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला लागतो. आणि तुमचं ज्ञान आहे ना, तुमचं नॉलेज एनलाइटन्स, तसं तुमचं ज्ञान तुम्हाला अजून परिपक्व बनवतं माताजी. आणि जितकं तुम्ही वाचाल तितकं तुम्ही, आपण वाचाल तर वाचाल, हे अगदी प्रॉवर्ब मला नेहमी आवडते, कारण जितके तुम्ही वाचाल, चांगलं वाचाल, आध्यात्मिक जितकं तुमचं ज्ञान वाढवाल, तितकी तुमच्या मनामधले क्लॅरिटी, तुम्हाला खूप गोष्टींची क्लॅरिटी येते की काय आहे ते नक्की कळतं. बघा, आपण म्हणजे या शरीराविषयी, मग जेव्हा आपण एखादी व्यक्ती जाते तेव्हा गरुड पुराण का वाचायला सांगतात? कारण ते पुढचं सगळं त्यामध्ये सांगितलेलं असतं. किंवा म्हणजे मी तर वाचायला गेलेली नाही अजून, पण बऱ्याच वेळेला भागवतामधल्या स्कंदामध्ये मध्ये त्याचा उल्लेख होता. म्हणजे हे कुठेतरी मी प्रॅक्टिकॅलिटी म्हणून सांगते की आपण खूप, आपण त्या गोष्टींविषयी मनामध्ये नोशन्स असतात, आणि कारण आपल्याला ते माहिती नसतं. पण जेव्हा आपण ते आध्यात्मिक वाचतो, हे आपल्या वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये सगळं दिलेलं आहे. भगवंतानी भगवद्गीतेत प्रत्येक गोष्ट, तुमच्या मनातल्या प्रश्नाला भगवद्गीतेत नक्की उत्तर आहे, जर तुम्ही ते शोधायचा प्रयत्न केला तर. प्रत्येक आपल्या वागण्याला भगवद्गीतेमध्ये उत्तर आहे. आणि म्हणून मी जसं म्हटलं की आता, की तुम्हाला, आपण आतापर्यंत, मग मनुष्य, आपला जन्म काय आहे आणि आपण कोण आहोत, आपला म्हणजे काय असतं, श्रीकृष्ण कोण आहेत, मनात प्रश्न पाहिजेत, असावेत, पण मनात शंका नको. कारण जिथे शंका असते ना, शंका सुद्धा, म्हणजे मी त्या शंका आणि प्रश्नामध्ये थोडा फरक सांगते. कारण अर्जुनाला बघा, कन्व्हिन्स करायला नाही लागलं, पण ज्यांना कुठेतरी व्हेरीफाय करायचंय फक्त, की अरे काय आहे, जरा जाणूनच घेऊया आपण, म्हणजे तिथे कुठेतरी श्रद्धा नसते, ते विश्वास नसतो त्याच्यावरती. मग तिथे कुठेतरी मन दोलायमान असतं, मग ते ऍक्सेप्ट करणं खूप कठीण होतं. पण म्हणून आपण जेव्हा आता जाणतो आहोत, जसं आता हा श्लोक घेतला, नैनम छिन्नंती शस्त्राणी, की किती आपल्याला कळतंय की हा शरीर आणि आत्म्यामधला फरक, भगवंत सांगतात तू शरीर नाही आत्मा आहेस. मग किती त्याच्यामध्ये कळण्यासारखं गोष्ट आहे, की आपण फक्त शारीरिक गोष्टींशीच निगडीत आहोत. आपण कधी त्या आत्म्याला जाणायचं, की आपल्या आतली ही चेतना किती किती ग्रेट आहे. आणि आपल्याला आपल्याला हे सगळं, आपण जो विचार करतो, आपलं हे जे आध्यात्मिक विचार करणं आहे, त्या मुलीचं, छोट्या मुलीचं मला त्या इतकं कमाल वाटली, की तिथे कुठेतरी म्हणजे इतकी आध्यात्मिकतेची म्हणजे प्रचंड तिच्यामध्ये, की त्या दिवशी प्राणचैतन्य प्रभूजींनी पण सांगितलं की ती म्हणजे पूर्णपणे तिचं 95% तिचं सगळं काय म्हणतात ना त्याला, आध्यात्मिक तिने केलेली आहे, पूर्ण प्रगती केलेली आहे. फक्त एक 5-10% ती या मृत्यू लोकावरती येते पुन्हा, पण ती भौतिक प्रकृतीतनं नक्कीच लवकरच या मृत्यू लोकातून ती गोलक वृंदावनामध्ये जाईल. कारण इतकं ते असंखलित संस्कृत, आणि वयाच्या 2-3, मला वाटतं ती 3-4 वर्षाची असेल फक्त, पण इतकंच स्पष्ट संस्कृत आणि इतकं सुंदर संस्कृत, ती ऍटीज म्हणते, ऍटीज, म्हणजे आपल्याला तरी म्हणायला वेळ लागतो. मग हे काय म्हणायचं, ही भगवंतांची देणगी आहे. तर हे हे सगळं जाणणं, मला वाटतं गीता आपल्याला बऱ्याच गोष्टींचं म्हणजे किती वेळेला, जसं मी म्हटलं की 4 वर्षामध्ये गीता म्हणजे मग हे उपदेश मागील करताना जन्मातलं पुढे घेऊन आलेलं ज्ञान आहे का? मागील प्रारब्ध जन्मातलं माताजी, ज्ञान पुढे घेऊन आलेलं ऍब्सोल्युटली आहे का? ऍब्सोल्युटली ऍब्सोल्युटली प्रारब्ध प्रारब्धच आहे तुमचं. कारण प्रारब्ध ना? हा, तुमचं जे पुण्यकर्म आहे, भगवंत त्याची नाही, काळजी हळू घेत आहे. तरी चालेल. पुण्यकर्म तुमचं वाया ठीक जात आहे, नाही. ते मी संपत आलंय. पुण्यकर्म तुमचं आधीच्या जन्माचं वाया जात नाहीये तुम्हाला. म्हणून तर भगवंत सांगतायत की, मग 6व्या अध्यायामध्ये आपण तेच तर जाणलं की तुम्हाला निश्चितच कुठेही तुमचं नुकसान होणार नाहीये. ज्यांची इनकम्प्लीट, अपूर्ण राहिलाय तो अभ्यास, त्यांचं नुकसान नाही होत. त्यांनाही कुठेतरी श्रीमंत कुटुंबात, आध्यात्मिक कुटुंबात जन्म मिळून ते त्यांचा आध्यात्मिक प्रवास पुढे चालू ठेवू शकतात. त्याची भगवंत काळजी घेतात. तर मुख्य म्हणजे योजना माता, विमान माताजी, कुठलंही असं मनात ठेवू नका, अभ्यास करा. सगळे अगदी तोडीस तोड, आपण कुठेतरी कमी बघा जास्त फक्त माताजी, बघा योजना माताजी, तुम्ही पण योजना माताजी, सायली माताजी, दुसऱ्या त्या माताजी, त्यांचं नाव माहित नाही, सगळ्याच एवढ्या हुशार आहेत. तुम्ही तर विचारूच नका माताजी, तुमचे शब्द म्हणजे एखादं मोती असल्याने आहेत. पण नाही. हरे कृष्ण, म्हणजे सगळी आपल्याला देवाची, भगवंतांची कृपा आहे माताजी. मी जसं म्हटलं ना, की जितका अभ्यास कराल ना, जितकं त्याच्याविषयी ऐकाल माताजी, म्हणून मी म्हटलं ना की भागवत ऐका. नंतर युट्यूबवर कितीतरी लिंक्स असतात, कितीतरी वेगवेगळ्या प्रभूजींबद्दल, माताजी, ते ऐका की भागवतचा आपलं, स्कंद, स्कंद आहे.
हा, मग तुम्ही पण तितक्याच, आणि तुम्ही फक्त कधी कधी माणसाला व्यक्त होता येत नाही, की म्हणजे आपल्या मनातलं कधी कधी, तर ते तुम्ही हळूहळू कराल माताजी. म्हणून तर आम्ही सांगतो आहोत की आता तुम्ही, म्हणजे मी बऱ्याच आमच्या आमच्या कुटुंबातल्या, म्हणजे मराठी कुटुंब आहे त्याच्यातल्या, की प्रीचिंगला आहे आता योजना माताजी किती छान शिकू शकतील, तुम्ही मीनल माताजी. हा म्हणजे माताजी. तुमच्यामध्ये आता निश्चित तुम्ही त्या तयारीला लागा, की तुम्ही कसं हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवू शकाल, की ही कृष्ण भावना आपण अजून 4 जणांमध्ये कशी पोहोचवू शकतो. हेच भगवंतांचा उपदेश करण्याचं एक माध्यम आहे. आणि हा म्हणूनच माताजी. माया टर्के ह्यांना मी लिंक दिली, त्या पण म्हणल्या पूजा माताजी लय छान शिकवतात, एकुर्गे माताजी. त्यांना लिंक पाठवली तुमच्या, त्यांनी ऐकल्यामुळे त्या हरी बोल, म्हणाल्या हरी बोल, हरे पूजा कृष्ण. माताजी लय छान शिकवायले. नाही हरे नाही, कृष्ण. सगळी देवाची कृपा आहे माताजी, भगवंतांची कृपा आहे. जेवढा अभ्यास कराल निश्चित ज्ञान तुमचंही वाढत जाईल. असाच लेक्चर्स ऐकत राहा. आणि योजना माताजींनी, मला वाटतं क्षितिजा माताजींचा वर्ग पण जॉईन केलाय ना माताजी, तुम्हाला पहिला दुसरा अध्याय तिथे ऐकायला मिळेल माताजी. हो, म्हणूनच माताजी मी जॉईन केलं त्यांचं, व्हेरी आणि गुड. रिव्हिजन पण होईल पुन्हा एकदा. रिव्हिजन होईल, अगदी बरोबर, अगदी हा, बरोबर. म्हणजे हे आता असं योजना आम्ही झालंय माताजी मला की लिंक रोज पाठवतात. कानावर पडत राहिलं पाहिजे असं वाटतं. अगदी अगदी अगदी. म्हणून मी म्हणजे इंग्लिशमध्ये आता हा. भक्ती, येस विमल माताजी, तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मी ऍड करू का? तो नाही पण इंग्लिश मध्ये आहे का? इंग्लिश नाही माताजी, मला इंग्लिश. माताजी इंग्लिश नाही, हा. क्षितिजा क्षितिजा माताजी माताजींचा मराठी. इंग्लिश मध्ये आहे का? नाही नाही नाही, क्षितिजा माताजींचा मराठी. मी स्वतः माझा अनुभव सांगत होते, की मी स्वतः इंग्लिशमध्ये भक्तिशास्त्री शिकते, ते सुद्धा मी पुन्हा भक्तिशास्त्री अजून नव्याने जॉईन केलं. म्हणजे जसं आता योजना माताजी म्हणाले, की समाधान होईपर्यंत, आणि या गोष्टी अजून जास्त आपण जेव्हा रिवाईज करतो, की जास्त चांगल्या स्वरूपामध्ये आपल्या पूर्णपणे आत्मसात करण्याला आपल्याला खूप मदत करतात. म्हणून विमल माताजी, क्षितिजा माताजी मराठीतच घेतात लेवल 2. दर रविवारी 3 वाजता त्यांचा वर्ग आता सुरू झालेला आहे. गेल्या रविवारी पहिला वर्ग झाला, तर आता अजून अध्याय सुरू झालेले नाहीये. एकच दिवस असतं का? सध्या तरी एकच एक दिवस दिवस असतं का? सध्या तरी एक दिवस हो, ठेवला 2 आहे. तास असतो. हा, एकदा आत्ता सध्या त्यांनी एक दिवस ठेवला आहे. त्यानंतर मग त्यानंतर कदाचित त्या बोलून मग अजून एखादा दिवस सुद्धा ठेवू शकतील. ठीक आहे. मग आम्ही पण जॉईन करू शकतो का? कारण माझे मध्ये मध्ये बरेच बुडलेत. बुडले तुम्ही करू शकता. मी रेकॉर्डिंग थांबवते. हरे कृष्ण. हरे कृष्ण.